राम, shall I start? सुषमा मॅम चालू करा. नमस्कार, मी डॉक्टर सुषमा उत्तम सावे, महाएपी 2024 कार्यकारी सदस्य. सगळ्यांचं ह्या कार्यक्रमात म्हणजे आपला महाराष्ट्राचा महाएपी कट्टा सगळ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. हा कार्यक्रमाची सुरुवात झाली कोविड काळात, ज्यावेळी सगळीकडे नकारात्मकता होती आणि वेबिनारचा ओव्हरडोस होता. त्यावेळी कुठेतरी विरंगुळा आणि कुठेतरी सकारात्मक भावना असावी यासाठी माजी आयपी अध्यक्ष डॉक्टर पांढरीकर यांनी सुरू केलेला हा उपक्रम. आणि हा उपक्रम डॉक्टर हेमंत गंगोलिया, डॉक्टर रमाकांत पाटील यांनी सुरू ठेवला. आणि आपले राम गोपाल सर यांनी सुद्धा 2024 साठी हा उपक्रम सुरू ठेवण्याचा मानस घेतला आहे आणि आम्ही सर्व त्यांच्यासाठी खूप खूप आभारी आहोत. आजचा ह्या कार्यक्रमाचा विषय आहे वँडरिंग इन हिमालयाज, म्हणजे हिमालयामधली भटकंती. आणि त्याच्यासाठी आपले आजचे पाहुणे आहेत, पाहुणे नाही ते आपले घरचेच आहेत, डॉक्टर मंदार बापये. आणि मंदारशी चर्चा करण्यापूर्वी थोड्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करूया. तर मी रामगोपाल सरांना सांगेन की त्यांनी 2 शब्द बोलावे. नमस्कार मित्रांनो, माझी मराठी एवढी चांगली नाहीये पण तरी मी प्रयत्न करणार. सुस्वागतम एव्हरीवन. आणि माझे मित्र मंदार, वेलकम. मंदार जे आहे तो नॉट ओनली ट्रेकिंग, म्हणजे याला आम्ही त्याला कॉलेजमध्ये बघितलंय. ही इज अ व्हेरी गुड माउथ ऑर्गन प्लेयर. हा खूप चांगला कॉमेडियन पण आहे. बरेचसे कॅरेक्टर्स उसकी आवाज एकदम हुबहू निकालता है. तो टुडे विल सी व्हाट ही कैन डू. सो वेलकम मंदार. आणि वेलकम डॉक्टर प्रवीण. ही इज ऑल्सो यू कॅन से को ट्रॅकर विथ मंदार. सो वेलकम. ओव्हर टू यू सुषमा मॅडम. आता मी आपल्या सर्वांचे लाडके सचिव डॉक्टर अमोल पवार यांना विनंती करते की त्यांनी 2 शब्द बोलावे. धन्यवाद सुषमा मॅडम. 2020-21 ला डॉक्टर जयंत पांढरीकर सर अध्यक्ष असताना महाकट्टा हा उपक्रम चालू केला आणि मागच्या वर्षाचे भारतीय बालरोगतज्ञ संघटनेचे जे अध्यक्ष होते ते डॉक्टर उपेंद्र किंजोडेकर. तर पहिली मुलाखत झाली होती महाकट्ट्याची ती डॉक्टर माधुरी कानिटकर मॅडम. आणि त्या आता आपली महाराष्ट्र राज्य जी आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे तर त्याच्या व्हाईस चान्सलर आहेत. आणि त्याचे जे मुलाखतकार होते ते डॉक्टर उपेंद्र किंजोडेकर हे होते. आणि अतिशय सुंदर पद्धतीने तो कार्यक्रम झाला. आणि त्यानंतर त्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी नंतर डॉक्टर हेमंत गंगोले आले त्या वर्षी, आणि डॉक्टर रमाकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आतापर्यंत जवळजवळ 35-36 एपिसोड या कार्यक्रमाचे झालेले. आणि सर्व कार्यक्रमांना, सर्व ज्या सेशन झाले तर त्या सर्व सेशन्सला अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रातील बालरोगतज्ञ संघटनेतील सदस्यांनी व त्यांचे जे फॅमिली फ्रेंड्स आहेत त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने प्रतिसाद दिला आणि सर्वांनी त्या कार्यक्रमाला लाईक केले. तर हा कार्यक्रम यावर्षी चालू ठेवल्याबद्दल मी प्रथमतः अध्यक्ष डॉक्टर रामगोपाल सर यांचे आभार मानतो. आणि आजचे आपले मुलाखतकार आहेत डॉक्टर प्रवीण गोखले सर. आणि जे काही आजचे जे आपले पाहुणे आहेत डॉक्टर मंदार बापये, तर आता सुषमा मॅडमांनी सांगितलं, रामगोपाल सरांनी सांगितलं, ते अतिशय उत्तम पद्धतीचे ट्रेकर आहेत. आणि तसं प्रत्येक मनुष्य प्राण्याला काहीतरी छंद असतात आणि चांगल्या पद्धतीचे छंद प्रत्येकाला असणं हे आपल्या मानवी जीवनासाठी अतिशय आरोग्यदायी असतं आणि लाभदायी पण असतं. तर मंदार बापे सरांनी आज या कार्यक्रमानिमित्त आपल्यात येण्याचं ठरवलं, तर त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो. आणि आजच्या कार्यक्रमाला
विशेष शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम चालू करावा आणि सर्व जे मंडळी आज आपला कार्यक्रम ऐकण्यासाठी बघण्यासाठी जी आतुरतेने वाट बघते आहे तर त्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद अमोल त्या माहितीसाठी आणि छंद जोपासणं ही किती महत्वाची गोष्ट आहे सांगितल्याबद्दल. आता आपण वेळ न दवडता सरळ मंदारकडे जाऊया आणि मंदारची मुलाखत घेण्यासाठी मी डॉक्टर प्रवीण गोखले जे आपले महाआयपी 2024 चे उपाध्यक्ष आहेत व ठाणे आयपीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचाही सारखाच छंद आहे निसर्गामध्ये राहण्याचा, ट्रेकिंग करण्याचा. तर मी प्रवीण गोखले सरांना आमंत्रित करते की त्यांनी मंदार बरोबर मंदारचे विविध पैलू आणखीन आमच्या समोर आणावेत. ओव्हर टू यू डॉक्टर प्रवीण गोखले. धन्यवाद सुषमा मॅडम आणि सर्व मान्यवरांचे स्वागत आणि सर्व माझे प्रिय महाराष्ट्र बालरोग तज्ञ संघटनेचे जे मेंबर्स आहेत त्यांचं मी स्वागत करतो. एक गमतीशीर गोष्ट अशी घडली की महाकट्टाबद्दल ऐकल्यानंतर मी रामगोपालला सांगितलं की म्हटलं महाकट्टामध्ये मला माझा प्रेझेंटेशन करायचं कारण का मी इकडे तिकडे बोलत असतो. म्हटलं वाय की आपण आपल्या सदस्यांसमोरच एकदा करूया. तर रामगोपाल सरांचं ॲज युजल त्यांनी गुगली टाकली की तू महाकट्टाच कंडक्ट कर. तर तसं झाल्यामुळे एक मोठी रिस्पॉन्सिबिलिटी यावर्षी आलेली आहे आणि इट इज म्हणजे कसं आहे की किती आपल्याला इंटरेस्टिंग बनवता येईल. मंदारबद्दल मी बरेच वर्ष ऐकत आलेलो होतो कारण का मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह एकमेकांकडे जातात तेव्हा मी ट्रेकवरनं काळवंडून आल्यानंतर ते मला नेहमी सांगायचे की सर साऊथ मुंबई दक्षिण मुंबईत सुद्धा एक सर आहेत ते सुद्धा ट्रेकिंगला जातात. मी म्हटलं कोण आहेत, त्यांच्याकडे बरेच फोटो वगैरे लावलेले असतात. तर तेव्हापासून मंदारची मला माहिती आहे की बाबा मंदार इज ॲव्हिड आउटडोअर एन्थुझियास्ट आणि ट्रेकर. आणि नंतर मग 1-2 मीटिंग्समध्ये आमची ओळखही झाली आणि पुढे मी एवढंच सांगू शकतो की प्रत्येकाने एक छंद जोपासणं जे आवश्यक आहे कारण का आपलं प्रोफेशन असं आहे की ज्याच्यामध्ये स्ट्रेस लेवल खूप हाय असतात आणि जेव्हा हिमालयात तुम्ही जाता ट्रेकिंगला तेव्हा स्ट्रेस लेवल्स बऱ्याच कमी होतात. माउंटेनरिंग आणि ट्रेकिंगचा हा एक किडा आहे, तो तुमच्या डोक्यात एकदा शिरला तर इट इज वन्स असं म्हणतात वन्स बिटन ट्वाईस शाय. पण बऱ्याच लोकांना तो ट्वाईस शाय होत नाही, तो कायमचा रुजून जातो आणि मग ट्रेकिंगवरती ट्रेक्स होत राहतात आणि वर्ष निघत जातात आणि तुम्ही मेमरीज जमवत जाता. तर अशाच जमवलेल्या मेमरीज आपल्या पुढे आज डॉक्टर मंदार आपल्या पुढे ऑडिओ व्हिज्युअल पद्धतीने चित्र आणि स्वर या रूपात आपल्याला पुढे मांडणार आहेत. तर मी आता डॉक्टर मंदारना सांगतो की तुमचं प्रेझेंटेशन तुम्ही सुरू करावं आणि मध्ये मध्ये इंटरेस्टिंग पॉईंट्सच्या वेळेला गप्पा आपण मारूयाच. ओव्हर टू यू मंदार. येस. सगळ्यात आधी महाराष्ट्र IIP चा मी एक आभारी आहे की मला त्यांनी बोलवलं आणि एक महाकट्ट्यावरती एक ट्रेकिंग प्रोबॅबली आहे पहिल्यांदाच माझ्यामध्ये प्रेझेंटेशन होत आहे. माझं सुद्धा हे पहिलंच प्रेझेंटेशन आहे आणि होप तुम्हाला आवडेल. सो विल स्टार्ट. सो मी सुरुवातीला ब्रीफ मध्ये मी सांगेन की हिमालय हे काय आहे प्रकार आणि आपण कुठे कुठे जाऊ शकतो आणि लेट्स गो थ्रू. मला हिमालयाची आवड बेसिकली मी पहिल्यांदा हिमालय बघितला जेव्हा मी सेकंड MBBS मध्ये होतो आणि माझ्या आईला चारधाम करायचं होतं आणि मी तिला म्हणालो अरे म्हाताऱ्यांच्या ठिकाणी का घेऊन जातेस मला, तर ती म्हणाली नाही मला जायचंय तू चल बरोबर. आणि मी तोपर्यंत बारीक सारीक सह्याद्रीतले डोंगर बघितले होते आणि वेन आय गॉट एक्सपोज टू हिमालयास फर्स्ट टाइम 1992 साली तर आय वॉज फ्लॅबरगस्टेड आणि मी ठरवलं की अरे हे काय प्रकार आहे. मग एक मेजर नदीज, व्हॅलीज, माउंटन्स, स्नो पीक्स आणि मेजर पीक्स हिमालयाचे जे तिकडनं आपल्या एवढ्या जवळ आहेत आणि आपण जाऊ शकू तिकडे. आणि त्यावेळेला मी ठरवलं की दरवर्षी का होईना ऍटलिस्ट एकदा तरी आपण हिमालय दर्शन घेतलं पाहिजे. 1992 साली मी चारधाम केलं. 1996 साली मी अमरनाथ केलं जेव्हा मी इंटर्नशिप करत होतो MBBS झाल्यानंतर. 1996 साली अमरनाथ जस्ट ओपन झालं होतं. काश्मीर वॉज ओपन टू सिव्हिलियन्स आणि मी तिकडे अडकलो होतो कारण दरी कोसळली होती. 7 दिवस आम्ही हिमालयात अमरनाथच्या एका टेकडीवरती 7 दिवस आम्ही काढले होते.
त्याच्यानंतर 2000 साली मी कैलास मानसरोवर केला, जेव्हा माझं पीडियाट्रिक्स जस्ट कम्प्लीट झालं होतं आणि माझ्याकडे एक विंडो पिरियड होता प्रॅक्टिस सुरू करण्या अगोदर. आणि फॉर्च्युनेटली मला आय वॉज सिलेक्टेड गव्हर्नमेंट ऑफ इंडिया तर्फे आणि मी 1 महिनाभर कैलास मानसरोवर जे तिबेटमध्ये आहे ते केलं. त्याच्यानंतर प्रॅक्टिस सेटल होईपर्यंत 6 वर्ष मी कुठे जाऊ नाही शकलो. 2006 साली मी लडाखला गेलो होतो आणि एक प्रोबॅबली वी वर द ओनली इंडियन्स आणि एक 3 इडियट्स खूप नंतर आला. लडाख आम्ही ऑलमोस्ट 17 दिवस आम्ही फिरलो आणि वी वर द ओनली इंडियन्स, बाकी सगळे फॉरेनर्स होते. सांगण्याचा मुद्दा म्हणजे आणि 2006च्या नंतर आम्ही दरवर्षी आमचा एक ग्रुप झालाय तयार आणि आम्ही दरवर्षी हिमालयात जातो आणि ऑलमोस्ट मी एक 20 ते 25 ट्रेक्स हिमालयात केलेले आहेत. सो वी गो थ्रू. तो हिमालयात थोडं सांगायचं म्हणजे एक 24,000 किलोमीटर्सची लेंथ आहे आणि जी वेस्ट म्हणजे काराकोरम आणि हिंदू कुश पासून म्हणजे अफगाणिस्तान पासून जे टेकड्या सुरू होतात त्या अरुणाचल प्रदेश पर्यंत जातात. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये 50,000 ग्लेशियर्स आहेत. त्या 50,000 हे थिअरॉटिकल झालं. किती आता ग्लोबल वॉर्मिंगमुळे कमी होत आहेत ते फाइंड आउट करणं फार गरजेचं आहे. आणि त्या 50,000 ग्लेशियर्स मध्ये अराउंड 12,000 क्युबिक किलोमीटर्स ऑफ फ्रेश वॉटर दडलेलं आहे. त्याच्यामुळे हिमालय आपण वाचवला तर आपण जगू, इन शॉर्ट सांगायचं म्हणजे. मंदार, कॅन यू इन्क्रीज द व्हॉल्यूम? आय थिंक इट इज थोडं जवळ येऊन बोल म्हणजे. ठीक आहे, मी जवळ येऊन बोलतो. थोडं जवळ आणि मोठ्यांनी बोलतो. येस, दिस इज करेक्ट. एकच प्रश्न असा विचारायचा होता की आपल्या मेडिकलच्या याच्यामध्ये ट्रेकिंगला तू सुरुवात केलीस, पण प्रत्येक डॉक्टर जो आपल्या ग्रुपवरती आता आहे, स्पेशली यंग डॉक्टर्स करतात की जेव्हा ते प्रॅक्टिस स्टार्ट करतात तेव्हा एक मोठा ब्रेक आणि हायटस असतो त्याच्यामध्ये. तर त्याबद्दल तुला काय सांगायचं आहे? वेदर आय मीन टू से वी शुड कंटिन्यू ट्रेकिंग ड्युरिंग दॅट फेज, कारण की आपण त्यावेळेला ना सेटल होण्याच्या बाबतीमध्ये खूपच टची झालेलो असतो. तर तुझं फीडबॅक, तुझं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल? मी 2000 पासून ते 2000 साली प्रॅक्टिस सुरू केली, 2001 साली, आणि मग 2001 ते 2006 मी कुठेही गेलो नाही. पण त्याच्यानंतर एक बोर्डम क्रिएट झाला आणि मला असं वाटलं की आय एम मिसिंग हिल्स. 2006 साली जेव्हा मी लडाखला गेलो त्यावेळेला आय थॉट की अरे पेशंट जातील, काय करायचं. पण आय टूक अ चान्स. मी 17 दिवस लडाख, झंस्कार व्हॅली हे सगळं फिरलो. लेंथ अँड ब्रेथ ऑफ लडाख आय हॅव सीन. आणि त्याच्यानंतर आल्यानंतर एवढा काही फरक मला जाणवला नाही आणि दॅट इज द टाइम आय डिसाइडेड की वर्षातनं एकदा हिमालय मागताय. त्याच्यामुळे ऑलमोस्ट तेव्हापासून आतापर्यंत मी दर वर्षाला, कोविडचे 1-2 वर्ष सोडले तर दरवर्षी मी हिमालय जातोच आहे. त्याच्यामुळे प्रॅक्टिस आहे इम्पॉर्टंट, पण हिमालय किंवा ट्रेक तुम्हाला करायचं असेल तर हातपाय धड आहेत तोपर्यंतच करावा, कारण खाऊचं काम नाहीये. कारण नंतर मला व्याधी एकदा सुरू झाल्या की मग प्रॉब्लेम येतो. हे खूप इम्पॉर्टंट मेसेज आहे मंदारचं आपल्या यंग पिडियाट्रिशियन्स करता, हु आर स्टार्टिंग ऑफ इन दर प्रॅक्टिस. धडधाकट आहात तोपर्यंत फिरून घ्या, नंतर यू कॅनॉट रिअली प्रेडिक्ट. पुढे मंदार. राईट. सो आउटर हिमालयाज ची अल्टिट्यूड अराउंड 600 ते 1600 मीटर आहे. आता 1 मीटर म्हणजे 3.3 फूट असं पकडलं जातं. तर आउटर हिमालयाज मध्ये फॉर एक्झाम्पल देहरादून, हरिद्वार, ऋषिकेश हे सगळे आउटर हिमालयाज मध्ये येतात. मिडर और लेसर हिमालयाची उंची अराउंड 9,000 ते 11,000-11,500 फूट असते आणि त्यातल्या आपल्या मेजॉरिटी सगळे जे हिल स्टेशन आहेत ते सगळे मिडर और लेसर हिमालयाज मध्ये येतात. ग्रेट हिमालयाची अल्टिट्यूड इज ऑलमोस्ट 6,100 मीटर आणि त्याच्यामध्ये सगळे मेजर पीक्स आपले लाईक कांचनजंगा आणि नंदादेवी हे भारतातले पीक्स आहेत, पण हे सगळे त्या रेंजमध्ये फॉल होतात. वेल, ट्रान्स हिमालयन जे तिबेटमध्ये आहे आणि ते पठार आहे, एक प्लॅटो ऑफ द वर्ल्ड, आणि त्याची उंची रफली अराउंड 10,000 ते 12,000 फूट आहे. झंस्कार, लडाख, कैलास मानसरोवर आणि काराकोरम रेंजेस हे सगळे ट्रान्स हिमालयन रेंजेस मध्ये येतात. वाईल ईस्टर्न हिल्स जे आपल्या 7 सिस्टर्सच्या अक्रॉस आहेत, लाईक मिझोराम, अरुणाचल आणि बर्मा बॉर्डर मध्ये, तिकडे आपला जो हिमालय एंड होतो. फक्त इश्यू असा आहे की तिकडे ऍक्सेसिबिलिटी फार कमी आहे, त्याच्यामुळे तो एवढा एक्सप्लोर झालेला नाही. तो आपण कुठे ट्रेकिंग करू शकतो हे फार बेसिक मी ट्रेक्स लिहिलेले आहेत, पण
हिमाचल प्रदेशमध्ये पिनबाबा, बुरान घाटी, चंद्रखानी पास, रुपीन पास, हमटा पास. उत्तराखंडमध्ये सुद्धा भरपूर ट्रेक्स आहेत. मी फार फार कमी ट्रेक्स घेतलेले आहेत, पण देर आर अमटीन नंबर ऑफ ट्रेक्स आणि भरपूर ट्रेक्स एक्सप्लोर व्हायचे सुद्धा राहिलेले आहेत. कुवारी पास जो इकडे आपल्या बद्रीनाथ साईडला आहे, हरकीदून विच इज द ओल्डेस्ट ट्रेक इन इंडिया. दयारा बुगियाल हा बिगिनर्स ट्रेक आहे आणि इट इज व्हेरी पॉप्युलर विथ से कॉलेज गोईंग क्राऊड, कारण तिकडे स्नो ट्रेक आहे तो बेसिकली. व्हॅली ऑफ फ्लॉवर्स हा फार आय थिंक फेमस ट्रेक आहे आणि महाभारताशी त्याचा इतिहास जोडलेला आहे. गौमुख तपोवन, गौमुख जिकडनं आपल्या गंगेचा उगम होतो आणि एक तपोवन मध्ये देर आर मेजर पीक्स. काश्मीरमध्ये आत्ता हल्ली लास्ट एक 6-7 वर्षांपासून ट्रेकिंग ओपन झालेलं आहे आणि त्याचं वन ऑफ द फेमस ट्रेक इज काश्मीर ग्रेट लेक्स आणि इट इज वन ऑफ द क्राउडेस्ट ऑफ ट्रेक्स यू कॅन से सो. आणि काश्मीरमध्ये जवळजवळ मोर दॅन 100 लेक्स आहेत फक्त. त्यापैकी काश्मीर ग्रेट लेक्स मध्ये आपल्याला 7 लेक्स बघायला मिळतात. सायमल्टेनियसली तारसर मारसर, बोधपात्री आणि वारवाण व्हॅली हे मेजर ट्रेक्स काश्मीरमध्ये आहेत. आपण समजा सिक्कीम मध्ये गेलो तर सिक्कीम मध्ये एक मेजर ट्रेक प्रवीण गेलेला आहे. त्या ट्रेकला आत्ताच त्यांनी मला सांगितलं, गोयचला, जिकडनं आपल्याला कांचनगंगा ऑलमोस्ट समोर दिसतो आपल्या. वेस्ट बेंगॉल मध्ये फक्त एकच ट्रेक आहे आणि इट रन्स थ्रू द बॉर्डर ऑफ नेपाळ आणि तो आहे संदकपू. आणि संदकपू असा ट्रेक आहे की जिकडे आपल्याला गाडीने सुद्धा जाता येतं इन प्रॉपर सीझन. तिकडे फक्त 4x4 व्हेकल लागते. वाईल नेपाळ इज टोटली डिफरंट बॉल गेम ऑल टुगेदर. नेपाळ बद्दल मी सांगेन पुढच्या स्लाइड्स मध्ये, पण नेपाळमध्ये असंख्य ट्रेक्स आहेत. पण सगळ्यात मोस्ट फेमस ट्रेक जो आहे तो एव्हरेस्ट बेस कॅम्प, EBC म्हणतात त्याला, आणि अन्नपूर्णा बेस कॅम्प, हे 2 मेजर फेमस ट्रेक्स आहेत. तर अकॉर्डिंग टू सीझन, कोणाला समजा समर मध्ये जायचं असेल तर समर मध्ये सीझन हा फार छान असतो, थंडी नसते आणि ट्रेल फार क्लिअर असतो. फक्त डिसएडव्हान्टेज हा असतो की आपल्याला फिक्स बघायला मिळत नाहीत, कारण हिमालयामध्ये असं म्हणणं आहे की बंबई का फैशन और हिमालय का मौसम का कुछ भरोसा नाही, कभी भी बदल सकता है. तर मे महिन्यामध्ये चिकार वेळेला ढग असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला पीक्स दिसता येत नाहीत, पण क्लायमेट थंडी अजिबात नसते. विंटरमध्ये स्नो ट्रेक्स हे भरपूर आहेत. ज्यांना बर्फ बघायचा आहे, स्नो बघायचा आहे, स्नोफॉल बघायचा आहे, स्नोच्या टेंट्समध्ये आपल्याला राहायचं आहे, विंटरमध्ये त्यांना जाता येतं. ऑटम मध्ये काय असतं की पाऊस पडून गेलेला असतो आणि क्लॅरिटी मस्त असते. फोटोग्राफीसाठी तो सीझन छान आहे आणि क्लिअर व्ह्यूज असतात. ज्यांना कोणाला पीक्स बघायचे आहेत, एस्पेशली गोयचला रेंज आहे, अन्नपूर्णा रेंज आहे, त्यांनी ऑटम मध्ये तिकडे जावं. आणि स्प्रिंग सीझन मध्ये फ्लावरिंग खूप असतं आणि रोडोडेंड्रॉन्स हे एक मेजर फ्लावर्स आहे हिमालयातलं, आणि एक मी तुम्हाला पुढे फोटो दाखवेन त्याचे. तर ज्यांना कोणाला फ्लावरिंग सीझन मध्ये बघायचं, इनफॅक्ट स्प्रिंग मध्ये क्लायमेटही चांगलं असतं, स्नो असतो आणि फ्लॉवर्स असतात. तर इट इज वन ऑफ द बेस्ट सीझन टू ट्रेक इन हिमालयाज ऍज फार एज स्प्रिंग इज कन्सर्न. सो हू ऑल कॅन ट्रेक. इकडे मी तुला प्रश्न विचारायचा तुला की ट्रेक्स मध्ये जनरल आपलं डिस्कशन इतर मेंबरशी जेव्हा केव्हा होतं त्याला काही मेंबर्स आर व्हेरी एक्साइटेड अबाउट सम पर्टिक्युलर नेम्स. फॉर एक्झाम्पल तुझ्या लिस्ट मध्ये व्हॅली ऑफ फ्लॉवर्स, तर पहिलं नेहमी विचारलं जातं की दोज विच आर ग्लॅमरस ट्रेक्स बेसिकली. तर ग्लॅमरस ट्रेक्स च्या बद्दल आणि जे लेसर नोन ट्रेक्स आहेत त्याचं कंपॅरिझन करून तुला आम्हाला काही कॉन्ट्रास्ट देता येईल का? हो, आता व्हॅली ऑफ फ्लॉवर्सचं नाव सांगितलं तर व्हॅली ऑफ फ्लॉवर्स म्हणजे काय, आपल्याला असं ऐकण्यात आलेलं आहे की व्हॅली ऑफ फ्लॉवर्स म्हणजे जिकडे बघावं तिकडे फुलं. तर तसं नाहीये. व्हॅली ऑफ फ्लॉवर्स मध्ये 3 सीझन असतात, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. जुलैमध्ये वेगळी फुलं दिसतात, ऑगस्टमध्ये वेगळी फुलं दिसतात, सप्टेंबरमध्ये वेगळी फुलं दिसतात. व्हॅली ही 10 बाय 10 किलोमीटरची आहे आणि व्हॅलीमध्ये पोहोचायला आपल्याला 3 किलोमीटरचं हार्ड क्लाइंब करावं लागतं. घांगऱ्या म्हणून एक बेस कॅम्प आहे आणि तिकडनं आपल्याला 3 किलोमीटर ट्रेक केल्यानंतर आपण व्हॅलीला एंटर होतो. व्हॅलीमध्ये आपल्याला राहता येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हार्डली 2-3 तास मिळतात. व्हॅलीचा सीझन जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असल्यामुळे पाऊस तिकडे दुपारच्या नंतर पडतो. आता आम्ही व्हॅलीमध्ये जी फुलं बघितली
त्याच्यानंतर आम्ही पंचकेदारचा ट्रेक केला, केदारनाथ आणि बद्रीनाथच्या मध्ये. आणि केदारनाथच्या वरती आम्ही जिकडे हे झालं होतं, ढगफुटी झाली होती, तिकडे आम्ही ट्रेक करायला गेलो. आणि यू वोंट बिलीव्ह, तिकडे आम्हाला सगळी फुलं दिसली जी व्हॅली ऑफ फ्लॉवर्सला दिसली होती. सायमल्टेनियसली हमता पास जो हिमाचल प्रदेशमध्ये ट्रेक आहे, तिकडे सुद्धा आय कुड ट्रेस ऑलमोस्ट से 60 to 70 डिफरंट स्पीशीज ऑफ फ्लॉवर्स. त्याच्यामुळे काही ग्लॅमरस, काही हाईप ट्रेक असतात, पण अगेन इट इज हिमालयास, सगळं सुंदर आहे. एक छान पॉइंट तू सांगितलास की रॅदर दॅन बिलिव्हिंग इन द ग्लॅमर ऑफ द ट्रेक, त्याची डिग्री ऑफ डिफिकल्टी आणि तुम्ही कशाला तिकडे चालला आहात, म्हणजे व्हॉट इज युअर इंटेन्शन. की काय, फॉर एक्झाम्पल सम पीपल आर क्रेझी की मला अशी फुलं दिसली पाहिजेत. एंटायर हिमालयन प्लॅटोजमध्ये फ्लॉवरिंग सीझन्स असतात अँड यू कॅन वॉच इट देअर. व्हॅली ऑफ फ्लॉवर्सच्या ट्रेकचं एक एक्झाम्पल देतो, म्हणजे की तिथे पोचणंच फार डिफिकल्ट पडतं त्या सीझनमध्ये. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाऊस असतो आणि त्यावेळेला कधी कधी तुम्हाला ट्रेक कॅन्सलही करता येतं. हे रिस्क फॅक्टर्स आणि ग्लॅमर थोडं सेपरेट करावं लागतं आपल्याला आणि प्रॅक्टिकल डिसिजन घ्यावा लागतो. सो डोंट रन आफ्टर ग्लॅमरस ट्रेक्स. देर आर अदर सो मेनी ब्युटिफुल ट्रेक्स विच आर अनएक्सप्लोर्ड, जिकडे तुम्हाला गर्दी आणि ट्रेकर्सची डेन्सिटी मिळणार नाही. सो यू कॅन रिअली एन्जॉय नेचर. राईट. मंदार, ओव्हर टू यू. या सो कोण ट्रेक करू शकेल? एज वाईज क्लासिफिकेशन केलं तर देर इज नो अपर एज लिमिट. तुम्ही फिट आहात, तुम्ही ट्रेक करू शकतात. माझ्या ग्रुपमध्ये 67 वर्षाचा माझा मित्र आहे. इकडे आम्ही आहो तुम्ही वगैरे करत नाही, वी आर ऑल ट्रेकर्स. त्यामुळे 67 वर्षाचा मित्र आहे माझा, सुरतहून. आणि ही इज ॲज फिट ॲज एनीवन. आणि गोएचला मध्ये मी बघितलं होतं, आमच्या ग्रुपमध्ये 6 वर्षाचा मुलगा आला होता बँगलोरहून, आणि ही डिड विदाउट एनी डिफिकल्टी. गोएचला इज वन ऑफ द डिफिकल्ट ट्रेक, आणि जवळजवळ 105 किलोमीटरचा टू अँड फ्रो ट्रेक आहे, आणि त्यांनी विदाउट एनी इश्यूज ही कम्प्लिटेड द ट्रेक. त्याच्यामुळे एजला बंधन नाहीये. तुम्ही कोणी कुठल्याही एज ग्रुपमध्ये असाल, तुम्ही ट्रेक करू शकता. फिटनेस आय वुड से 50% फिजिकल, 50% मेंटल. आता हिमालयामध्ये फिजिकली तुम्ही फिट असायलाच पाहिजे, कारण तुम्ही समजा अनफिट असाल तर तुम्ही कम्प्लीट करू शकाल, पण यू वोंट एन्जॉय. पण मेंटल फिटनेस फार फार गरजेचं आहे. माझ्या बरोबर जॉगर्स, स्पोर्ट्समन हे आलेले आहेत आणि ते दुसऱ्याच दिवशी घरी गेलेले आहेत. त्याच्यामुळे मेंटल फिटनेस इज व्हेरी एसेन्शियल. तुम्हाला कोणी सांगितलं की बाबा आज तुम्हाला 17 किलोमीटरचं ट्रेक आहे आणि त्याच्यामध्ये 5-6 किलोमीटर क्लाइंब आहे, आणि तुम्हाला समजा कोणी बोट दाखवून सांगितलं की बाबा आपलं नेक्स्ट कॅम्प साईट तिकडे असणार आहे, माणूस आधीच गळून जातो. त्याच्यामुळे यू शुड नो वेन टू पेस आउट, आणि तुम्हाला मेंटल फिटनेस फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे आय वुड से 50% फिजिकल, 50% मेंटल. एखाद्या माणसाने आता जर सुरुवात केली ट्रेक करता, तर तुझा गायडन्स काय असेल त्याच्याकरता? म्हणजे हु हॅज नेव्हर ट्रेक बिफोर, यू कॅन गिव्ह सम गायडन्स. राईट. आता फर्स्ट टाइम जेव्हा माणूस ट्रेक करतो ना, माझ्याकडे फर्स्ट टाइम बुराणघाटी केलेले माझा मित्र आहे. फर्स्ट टाइम त्यांनी गोयचला सुद्धा केलेला आहे. पण अगेन जे फर्स्ट टाइमर आहेत, ज्यांना हिमालय माहीत नाही आहे अजिबात, त्यांनी अगोदर बिगिनर्स ट्रेक करावा. कारण ट्रेक हे मी आता पुढे सांगेन की ट्रेकिंग मध्ये फक्त क्लाइंब नाहीये, तिकडे आपल्याला राहायचं आहे, डोंगरावरती राहायचं आहे, आणि आपला पूर्ण दिवस आणि रात्र त्या डोंगरामध्ये जाणार आहे. आपण कुठे झोपणार आहोत, आपण काय खाणार आहोत, आपण काय घालणार आहोत, कुठे आपल्याला नेचर्स कॉल आन्सर करायचा आहे, हे सगळं ध्यानात ठेवायला पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी एक 4 दिवसांचा बिगिनर्स ट्रेक करावा, आणि तसे असंख्य आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. ते करून आल्यानंतर थोडासा कॉन्फिडन्स येईल, आणि मग त्यांनी एक मीडियम किंवा मॉडरेट टू डिफिकल्ट ट्रेक करायला हरकत नाही. इट इज सेड दॅट द बेस्ट फ्रेंड्स आर मेड ॲट इन द माउंटन्स. कारण जेव्हा तुम्ही ॲल्टिट्यूड वर असता तेव्हा तुम्हाला फेक करू शकत नाही. त्यामुळे तुमचा फिटनेस नसला तर यू कांट मेक इट. आणि यू शुड नेव्हर अंडर एस्टिमेट द माउंटन्स, कारण का तिकडे कुठच्याही प्रकारचे ऍक्सिडेंट्स आयदर फिजिकल, जॉग्राफिकल किंवा इव्हन पर्सनल हेल्थचे होऊ शकतात. सो आय थिंक दिस इज वेअर यू मेक द बेस्ट ऑफ द फ्रेंड्स. आणि रन ऑफ द मिल कन्व्हेअर बेल्ट टाईप ऑफ ट्रेकिंग कंपनीजचा आजकाल पेव फुटलेला आहे.
सुरुवातीचं ट्रेक आय थिंक मंदार म्हणाला तसं ऑलवेज गो फॉर अ सिम्पल माइल्ड ट्रेक इवन इन द सह्याद्रीज, अंडरस्टँड युअर कपॅसिटी आणि मगच पुढे पावलं टाका. मंदार पुढे. या सो कोणाला ट्रेकला जायचं असेल तर त्यांनी काय काय कॅरी करावं त्याची ही बेसिक स्लाइड आहे. आणि आय वुड गिव्ह मोर इम्पॉर्टन्स ऑन शूज. तर आपल्याला बेसिकली शूज सगळ्यात चांगल्या क्वालिटीचे आणि चांगले टिकणारे आणि वॉटर प्रूफ शूज घ्यावे लागतात. कारण आपण जेव्हा ट्रेकला जातो त्यावेळेला समजा शूजच बरोबर नसतील तर मग सगळंच फिनिश होऊन जातं. त्याच्यामुळे शूज आर एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट. शूज जेव्हा तुम्ही घ्याल त्यावेळेला तुम्हाला ते ब्रेक करावे लागतात. म्हणजे लगेच पहिला विकत घेतले आणि तुम्ही डे 1 पासून तुम्ही ट्रेक करायला लागतात तर इट इज नॉट अ नाईस आयडिया. तुम्ही आधी तुम्ही जिकडे राहताय तिकडे ते घालून ब्रेक करा म्हणजे शू बाईट्स वगैरे होणार नाहीत. फ्लोटर्स आर एसेन्शियल. जेव्हा तुम्ही कॅम्पसाईटला जाता त्यावेळेला फ्लोटर्स लागतात. तुम्हाला सॅक, एक मेन सॅक लागते, एक बॅकपॅक लागतं. आम्ही चितरवेळेला ऑफलोड करतो आणि आम्हाला एक बॅकपॅक जी 5 किलोची असते ती घ्यावी लागते. क्लोज म्हणाल तर आपल्याला जेवढं कमीत कमी तुम्ही कपडे घ्याल तेवढं बेटर ट्रेकर यू आर. त्याच्यामुळे आपल्याला ट्रेकमध्ये आंघोळ वगैरे काही करायची नसते. त्याच्यामुळे एक 5 दिवसाच्या ट्रेकला 2 ते 3 वरचे कपडे खालचे कपडे फार सफिशियंट होतात. तुम्हाला थर्मल्स फार एसेन्शियल आहेत घेणं. त्याच्यानंतर टी शर्ट्स, त्याच्यानंतर 2 प्रकारचे जॅकेट्स लागतात. डाऊन जॅकेट लागतं समजा तुम्ही हाय अल्टिट्यूडला जाणार आहात आणि त्याचं टेम्परेचर इज गोइंग टू बी बिलो 0 डिग्री. आणि तुम्हाला पॉन्चू लागतो फर्स्ट अँड फॉरमोस्ट. कारण हिमालयामध्ये कधीही पाऊस आणि स्नोफॉल होऊ शकतो. त्याच्यामुळे कपडे तुम्हाला अशा प्रकारचे घेणं फार गरजेचं आहे. सनग्लासेस आर इम्पॉर्टंट. कारण तुम्हाला समजा स्नो ट्रेक असेल तर तुम्हाला सनग्लासेस आर व्हेरी एसेन्शियल, नाही तर स्नो ब्लाइंडनेस होऊ शकतो. हेडलॅम्प अगेन मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. कारण तुम्हाला टेंटच्या बाहेर रात्री जावं लागलं तर तुम्हाला हेडलॅम्पच लागतो. कारण तुम्हाला हात तुमचे मोकळे ठेवावे लागतात. यू कॅनॉट कॅरी टॉर्च. वॉटर बॉटल्स मोस्ट इम्पॉर्टंट. म्हणजे मी ट्रेकला जाताना 1 लिटरच्या 2 वॉटर बॉटल्स घेऊन जातो. कारण ट्रेकला तुम्हाला हायड्रेट करणं फार गरजेचं असतं, नाहीतर तुम्हाला हाय अल्टिट्यूड सिकनेस होतो. जवळजवळ तुम्हाला 4 लिटर पाणी दिवसाला प्यावं लागतं. त्याच्यामुळे 1 लिटर असे 2 लिटर आम्ही ड्युरिंग द ट्रेक पाणी पितो, कधी कधी जास्ती सुद्धा. ग्लव्स आणि मंकी कॅप फार गरजेचं आहे कारण आपल्याला थंडीपासून ते प्रोटेक्शन देतं. सॉक्स एस्पेशली चालण्याकरता जे नॉर्मल सॉक्स आपण वापरतो तेही वापरले तरी चालतात. आणि पण आपल्याला कॅम्पसाईट मध्ये वुलन सॉक्स लागतात. रेन गिअर बद्दल मी बोललोय. ट्रेक पोल एसेन्शियल आहे. इट इज लाईक युअर 3rd लेग और 4th लेग, डिपेंड तुम्ही किती ट्रेक पोल वापरताय. मी जेव्हा ट्रेकला सुरू केलं तेव्हा ट्रेक पोल ही कॉन्सेप्ट नव्हती. त्याच्यामुळे मी अजूनपर्यंत ट्रेक पोल घेऊन जातो पण मी वापरत नाही. आय एम नॉट सो कम्फर्टेबल. टॉयलेट किट, कटलरी आम्ही जिकडे जातो तिकडे आम्हाला स्वतःला आमचं प्लेट आणि सगळं धुवावं लागतं. त्याच्यामुळे कटलरी आम्ही स्वतःची ठेवतो. दिस इज हाऊ वी अवॉइड गेटिंग गॅस्ट्रोएंट्रायटिस. आणि स्वतःला जी लागणारी मेडिसिन्स आहेत ती आपण जवळ ठेवतो. तर हे एसेन्शियल आहे, मॅन्डेटरी. बाकी तुम्हाला एक्स्ट्रा तुम्हाला काय खाणं घ्यायचं आहे, तुम्हाला जे काय आवडतं ते तुम्ही ते घेऊ शकता. हाय अल्टिट्यूड वरती गेल्यावरती ऑलवेज सगळ्यांचा प्रश्न हेच असतो की कनेक्टिव्हिटीचं कसं असतं, काय असतं, आणि शिवाय बॅटरीज हाऊ डू दे ऑपरेट ॲट हायर टेम्परेचर्स. ए वर्ड अबाउट दॅट. राईट. सो आपल्याला तिकडे एक तर रेंज नसते, त्याच्यामुळे मोबाईल वापरणं इट इज शिअर इम्पॉसिबल. पण आपल्याला फोटो काढायचे असतात, त्याच्यामुळे हल्ली कॅमेरा कोणी नेत नाही. सुरुवातीला मी माझा DSLR घेऊन जायचो आणि बट देन आय हॅव स्टॉप्ड गोईंग टेकिंग द DSLR. तुम्हाला पॉवर बँक घेऊन जावी लागते आणि तुमचा मोबाईल आणि पॉवर बँक जसं तुम्ही हाय अल्टिट्यूडला जाल ते लवकर ड्रेन होतं. त्याच्यामुळे तुम्हाला ते इधर तुमच्या स्लीपिंग बॅग्स मध्ये ठेवावं लागतं. आम्ही काय करतो की आम्ही सॉक्स मध्ये मोबाईल आणि तुमचा पॉवर बँक घालतो आणि ते आम्ही स्लीपिंग बॅग मध्ये ठेवतो. त्याच्यामुळे ते जास्ती ड्रेन होत नाही आणि दिस इज हाऊ यू प्रिझर्व द बॅटरी. राईट. येस. हाऊ इज अवर लाईफ ऑन अ ट्रेक. आमचा दिवस कसा जातो? 6, 7, 8 नॉर्मली 6 वाजता आम्हाला टेंट मध्ये कॉल येतो, वेकअप कॉल, आणि तिकडे आम्हाला चहाची सोय होते.
7 वाजता ब्रेकफास्ट आणि 8 वाजता निघायचं. चिकारवेला समिट जेव्हा असतं तेव्हा समिटला आम्हाला मध्यरात्री सुद्धा आम्हाला निघावं लागतं. इनफॅक्ट गोयचलाच्या समिटला आम्ही 2:30 वाजता निघाले, कारण गोचलाला सनराईज हे फार सुंदर असतो आणि तिकडे आम्हाला जवळजवळ एक 5 ला पोचावंच लागतं. त्याच्यामुळे प्रत्येक ट्रेकला समिट डेला तुमचं क्लाइंब इज मोर, त्याच्यामुळे कधी कधी तुम्हाला मध्यरात्री सुद्धा निघावं लागतं. पण मोर ऑर लेस 6 वाजता वेकअप कॉल, 7 वाजता ब्रेकफास्ट आणि 8 वाजता आम्ही निघतो. टेंट्स जिकडे असतात, जिकडे आम्ही राहतो तिकडे त्या कॅम्पसाईट मध्ये आमचे राहायचे टेंट्स असतात, ज्याच्यामध्ये कधी आम्ही 2 जण तर कधी आम्ही 3 जण राहतो. स्लिपिंग बॅग्स आम्हाला प्रोव्हाइड केलेले असतात. द स्लिपिंग बॅग्स आर ऑफ व्हेरी गुड क्वालिटी आणि जवळजवळ -10 डिग्री ते -20 डिग्री पर्यंत त्याची कपॅसिटी असते. आणि आम्हाला नेचर्स कॉल आन्सर करायला बाहेर जावं लागतं. आणि टॉयलेट टेंट्स हे जवळजवळ एक 50 ते 100 फूट लांब असतात. त्याच्यामुळे थोडस आम्हाला लांब जावं लागतं. ट्रेक सुरू करायच्या अगोदर आम्हाला स्ट्रेचिंग इज एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट, कारण स्ट्रेचिंग आणि कूलिंग डाऊन केल्यानंतर त्याचा ऍडव्हान्टेज असा असतो की आम्हाला क्रॅम्प्स येत नाही, राईट. त्याच्यामुळे हायड्रेशन आणि स्ट्रेचिंग इज एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट. मसल पूल वगैरे काही होत नाही. आम्हाला कधीतरी पिचिंग आणि अनपिचिंग करावं लागतं टेंट्सना, सो ॲज टू सेव्ह टाइम. ड्युरिंग द ट्रेक्स हायड्रेशन ब्रेक्स दर आम्ही एक अर्ध्या पाऊण तासानंतर घेतो, कारण जसं आम्ही क्लाइंब करतो तसं आमचं अल्टिट्यूड वाढतं आणि अल्टिट्यूड जेव्हा वाढतं त्यावेळेला आम्हाला पाणी प्यावं लागतं. आणि मोर यू ड्रिंक वॉटर द मोर यू गेट ॲक्लिमेटाइज टू हाय अल्टिट्यूड. कॅम्पसाईटला पोहोचल्यानंतर दमून टेंटमध्ये आम्ही कधीच झोपत नाही. आतमध्ये एकदा आम्ही चेंज केलं, गिअरमध्ये आलो की आम्ही कॅम्पसाईटचा परिसर आम्ही बघून घेतो. आणि एव्हरी कॅम्पसाईट हॅज गॉट फॅब्युलस, मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवेन. तो ट्रेल इज मस्ट अँड मस्ट. संध्याकाळी 4च्या आसपास आम्हाला चहा आणि स्नॅक्स, आणि त्यावेळेला आम्ही देर इज नो मोबाईल, देर इज नो टेलिव्हिजन, देर इज नो से न्यूजपेपर्स. वी आर जस्ट विथ आवर फ्रेंड्स विथ लॉट ऑफ गानाज अँड गॉसिप्स. 7 वाजता ऑक्सिमीटर रिडिंग आमचं घेतलं जातं, कारण जसं अल्टिट्यूड होतं तसं तुमचं रिडिंग ड्रॉप होऊन जातं. आणि अर्ली फाइंडिंग्स हाय अल्टिट्यूडचे ऑक्सिमीटरवरनं आम्हाला कळतात. हाय अल्टिट्यूडचे काही सिम्पटम्स असतात जे आम्ही सांगतो की एक असे डोकं दुखणं, भूक न लागणं, झोप न लागणं, आणि वॉमिटिंग आणि चिडचिड होणं, हे सगळे अर्ली साईन्स आहेत हाय अल्टिट्यूड सिकनेसचे. तर एकमेकांना आम्ही ज्या ग्रुपमध्ये जातो ते सगळ्यांना माहिती आहेत, पण हे कळणं फार महत्वाचं आहे. शिकार वेळेला आपण हेडेक होतो आणि स्वतःच वी आर ऑल डॉक्टर्स असल्यामुळे कधी पॅरासिटामॉल घेतो, कॉम्बिफ्लॅम घेतो, पण दॅट हेडेक मे बी बिकॉज ऑफ अ अर्ली हाय अल्टिट्यूड सिकनेस. डिनर आमचं साधारणतः 7 वाजता होतं आणि वी आर अर्ली टू बेड. त्याच्यामुळे आम्हाला झोप जरी नाही लागली तरी आम्ही टेंट्समध्ये जातो. पण शिकार वेळेला स्टार गेजिंग तुम्हाला हिमालयन कॅम्पसेटमध्ये करता येतं, कारण देर इज नो पोल्युशन ॲट ऑल. आणि तुम्ही अमावास्येच्या जवळपास असाल तर तुम्हाला मिल्की वे ऑलमोस्ट रोज दिसून येते. स्काय इज क्लिअर. आणि अर्थात देर आर मिडनाईट कॉल्स विच आर यू कॅनॉट प्रिव्हेंट. सो नेचर्स कॉल मध्यरात्री सुद्धा लागतं, त्यामुळे थंडी -10 डिग्रीमध्ये सुद्धा तुम्हाला स्लीपिंग बॅग मधनं बाहेर पडून टेंटच्या बाहेर येऊन हे कॉल्स अटेंड करावे लागतात. कांट हेल्प इट. तडफड खूप होते, पण नाही इलाज को क्या इलाज. नाही ते एक मंदारनी तर एक दिस इज जसं the way really the feelings that time are the like you don't want to get outside the tent but you have to go. आणि एक चांगली गोष्ट ट्रेकची जी मंदारनी खूप छान सांगितली, आफ्टर अ हार्ड डेज वॉक आणि एक सिम्पल फूड, okay, there is like the best part about trek I have found in my experience is going to bed early, which I never get to do in the city. Going inside your curling up inside your sleeping bag at maybe 7 or 8 o'clock and waking up early morning, your body gets set to a very different rhythm. Mandar. या ट्रू, व्हेरी ट्रू. आपण आता पिक्चर्स कडे वळूया. सो वी गो डिरेक्टली टू पिक्चर्स. गिव्ह मी अ मोमेंट.
सो वी स्टार्ट विथ माझं ट्रेक हा मुंबईपासून सुरू होतो. तर प्लॅन मी असा करतो की बाबा कुठल्या डेस्टिनेशनला जायचं आहे आम्हाला, तर त्याप्रमाणे मी माझी विंडो सीट बुक करतो. तेव्हा सनराईज असेल तेव्हा राईट साईडची, सनसेट असेल तेव्हा लेफ्ट साईडची. आणि माय जर्नी स्टार्ट्स विथ माय बिलोवेड आमची मुंबई मेरी जान, अँड यू कॅन सी पिक्चर्स टेकन फ्रॉम जस्ट आफ्टर टेक ऑफ. तर आमचा वरळी बँड्रा सी फेस आणि ही आमची मुंबई. तो विमानांना सुद्धा खूप काय काय गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. चिकारवेळेला रिव्हर बेसिन्स मिळतात, चिकारवेळेला छोटे छोटे पीक्स बघायला मिळतात. आणि नेचर इज ऑल माहिती. हे चिकारवेळ हे चंदीगडच्या आधी आम्हाला पंजाब मधलं सगळे फार्म्स बघायला मिळाले होते. आणि जस्ट हॅपन टू लँडिंगच्या जस्ट अगोदर हे असं सुंदर गुगल अर्थ म्हणजे जसं बघायला मिळतं तसं यू गेट टू सी. सो बेस कॅम्पला पोहोचायला आपल्याला काही शहरांमधनं जावं लागतं, काही टाउन्स मधनं जावं लागतं, काही विलेजेस मधनं जावं लागतं. तर हे आहे शिमला. तर आम्ही हिमाचलमध्ये जेव्हा केव्हा ट्रेक केलेले आहेत, आम्हाला शिमलाहून आम्ही पुढे जातो. अगेन कॅपिटल ऑफ हिमाचल प्रदेश. आणि हे ज्या डोंगर दिसतोय त्याच्यामध्ये छोटी छोटी घरं आहेत. आणि हा फोटोचा उद्देश एवढाच आहे की जसे दिवस जात आहेत, जसे वर्ष जात आहेत, ही झाडं कमी होत आहेत. आणि आपल्याला लँडस्लाइड आणि घरं पडणं आणि जोशीमठमध्ये आपण जे काय बघितलं, दिस इज ऑल बिकॉज ऑफ अर्बनायझेशन ऑफ हिमालय. सो हे होऊ नये हीच इच्छा आहे, पण हे काय होईल पुढे असं काही वाटत नाही. सो जेव्हा आपण जीप मधनं जातो टुवर्ड्स आवर बेस कॅम्प, तिकडे चिकार वेळेला हे आता लोअर टू मिडल हिमालय सुरू झाले आणि चिकार वेळेला आपल्याला हे असे सुंदर निसर्ग बघायला मिळतात. ही तिस्ता नदी आहे आणि हे आम्ही गोयसऱ्याला जाताना सिक्कीम मधला हा फोटो आहे. हा फोटो आहे ऋषिकेशचा. आणि हरिद्वार म्हणजे देवाच्या इकडे जाण्याचं द्वार म्हणून त्याला हरिद्वार म्हणतात. आणि चारधामची सुरुवात एकेकाळी हरिद्वारून सुरू झाली होती. आणि 4 ठिकाणी ते 4 देव लाईक बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री हे आहेत. आणि ही गंगा नदी आहे. आणि इकडे ऋषिकेश एकेकाळी फेमस होतं कारण तिकडे ऋषीमुनी ते त्यांचे आश्रम आहेत अजून सुद्धा. पण आता फेमस आहे कारण इकडे तुम्ही बघू शकता, इकडे रिव्हर राफ्टिंग होतं. तर शिवपुरी ते ऋषिकेश हा 20 किलोमीटरचा रिव्हर राफ्टिंगचा तो ट्रेल आहे. आणि इट इज मॅडनिंग. म्हणजे एवढा रश आहे ऋषिकेशमध्ये. मी जवळजवळ 89 पासून जवळ एक 10-12 वेळा ऋषिकेशला गेलोय. मी मागे आता हरकीदूनला गेलो होतो, त्यावेळेला सुद्धा गेलो होतो एक 4 वर्षांपूर्वी. आणि प्रचंड रश ऋषिकेशला बघितला होता. हे अगेन गोईंग फ्रॉम सिमला टू नालदेरा हा फोटो काढलेला आहे. आणि वाटेत तुम्हाला भरपूर जागा दिसतात. हा आहे केम्प्टी फॉल, मसुरी जवळचा. यू कॅन सी द एंटायर स्ट्रेच ऑफ केम्प्टी फॉल. आणि केम्प्टी फॉल हा मध्यभागी जिकडे तुम्हाला जे पॉन्ड सारखं क्रिएट झालं आहे तिकडे आहे. आणि जवळजवळ 100-200 माणसं एका वेळेला असतात तिकडे. सो दिस इज व्हॉट क्राऊड. आणि हे तुम्हाला दिसतंय ते आहे दार्जिलिंग. जे डाव्या बाजूला खालती जे लाल घरं आहेत ते दार्जिलिंग आहे. आणि समोर तुम्हाला एंटायर कांचनगंगा रेंज दिसते. आणि दिस इज कॉल्ड स्लीपिंग बुद्धा. तुम्ही बघाल तर डाव्या बाजून चेहरा आहे, मग छाती आहे, मग पोट आहे, मग त्याचे लेग्स आहेत. तर स्लीपिंग बुद्धा आम्ही जेव्हा गोयचल्याला गेलो होतो त्यावेळेला हे जे मध्यभागी जे दिसत आहे दॅट इज मेन कांचनगंगा पीक. आणि इट इज द हायेस्ट पीक इन इंडिया. आणि त्याच्या ऑलमोस्ट बेसला गेलो होतो. त्याच्यामुळे मजा येते की आपण लांबनं ही रेंज अशी दिसते. आणि गोयसलाला आम्ही जेव्हा व्ह्यू पॉइंटला पोचतो त्यावेळेला तो कांचनगंगा आपल्या ऑलमोस्ट एज अ स्टोन थ्रो डिस्टन्स.
अगेन सनरायझेस तुम्हाला इकडनं खूप छान दिसतात. आणि हे सिक्कीम आहे, गँगटॉक दिसत आहे तुम्हाला, आणि वन ऑफ द बेस्ट, आणि हे पाठी छोटस पीक आहे ते कांचनगंगा आहे. सो आफ्टर रिचिंग द डेस्टिनेशन आपण बेस कॅम्पला पोहोचतो. तर बेस कॅम्पला प्रत्येक ट्रेकला एक बेस कॅम्प असतं जिकडे आपला रस्ता संपतो आणि तिकडनं आपला ट्रेक सुरू होणार आहे. तर ऑलवेज मोस्ट ऑफ द टाइम आम्ही छोट्याशा गावामध्ये राहतो आणि ते सुंदर टुमदार गावं आहेत, ज्याचा काही गावं तर ऍक्सेसिबल सुद्धा नाही आहेत रोडला. दे डोंट हॅव ऍक्सेस टू मोबाईल, इलेक्ट्रिसिटी. सोलारवरती चिकार वेळेला इलेक्ट्रिसिटी चालते. आणि छोटीशी गावं आहेत, खूप छान माणसं आहेत, आणि तिकडे आपला वास्तव्य होमस्टे मध्ये असतं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही एक ट्रेकला सुरू करतो. हे कोटद्वार म्हणून इकडे एक विचारायचं झालं की आपण जेव्हा या बेस कॅम्पला पोहोचतो, ओके, बरेच लोक थकलेले असतात आणि त्याच वेळेला कधी कधी काही मिस्टेक्स होऊ शकतात इन ॲक्लिमटायझेशन. तर अशा बेस कॅम्पला तुम्ही जेव्हा पोहोचता त्याला व्हॉट आर द प्रिकॉशन्स दॅट युअर ग्रुप फॉलोज इन प्रिव्हेंटिंग द यू नो लाईक आय टू से, तुला माहिती आहे माउंटन सिकनेस कॅन स्ट्राईक ॲट एनी अल्टिट्यूड. बेस कॅम्पला पोहोचणं आपल्या इकडे प्रॉब्लेम काय ना, काश्मीरमध्ये ट्रेक्स आपण केले तर काश्मीरमध्ये डायरेक्ट फ्लाईट श्रीनगरला आहे, पण बाकी उत्तराखंड, हिमाचल, सिक्कीम मध्ये डायरेक्ट फ्लाईट्स त्या राज्यामध्ये नाहीच आहेत. आपल्याला इधर देहरादून किंवा बागडोगरा किंवा चंदीगड या ठिकाणी उतरून आपल्याला भरपूर ट्रॅव्हल करायला लागतं रोडनी, आणि त्याच्यामध्येच आपण दमतो. आणि मोस्ट ऑफन त्रास हा आपल्याला मोशन सिकनेसचा होतो रॅदर दॅन अल्टिट्यूड. अल्टिट्यूड आपण आता हे जे डेस्टिनेशन बघतोय ते आहे अराउंड 5,500-6,000 फुटावरती. भरपूर व्हेजिटेशन आहे, त्याच्यामुळे हाय अल्टिट्यूडचा त्रास होत नाही, पण आपण ट्रॅव्हलनीच थकतो. त्यामुळे एक सल्ला असा की तुम्ही 2 दिवस त्या ट्रॅव्हलला ठेवा, कारण तुम्ही भरपूर फ्रेश असला पाहिजे ट्रेक करण्यासाठी. त्यामुळे आम्ही हल्ली काय करतो, आम्ही 2 दिवस ठेवतो. वी डू अ ब्रेक जर्नी, कारण चिकार वेळेला 10 तास आपल्याला जीप मध्ये घालवावे लागतात. मोशन सिकनेस आणि सगळेच घाटाचे रस्ते असतात. त्यामुळे इट्स बेटर टू ब्रेक द जर्नी इन टू 2 पार्ट्स. पण बेस कॅम्पला आल्यानंतर अल्टिट्यूडचा तसा सिकनेस होत नाही, कारण बेस कॅम्प्स आर ऑलवेज ॲट अ लोअर लेवल, आणि व्हेजिटेशन असल्यामुळे हायपॉक्सियाचा तसा काही प्रॉब्लेम होत नाही काही. सो हे कोटद्वार आहे, हरकीदूनच्या याला असलेलं बेस कॅम्प. अतिशय सुंदर आणि माझं मोस्ट फेवरेट बेस कॅम्प साईट आहे. हे बोधपात्री ट्रेक केला होता, तर तिकडची ही दूधपात्री म्हणून एक गाव आहे. आणि काश्मीर मी सांगेन की इट इज ऑलमोस्ट अनएक्सप्लोर्ड, त्याच्यामुळे हा सुद्धा भाग आम्हाला नवीन होता. तर इकडे टेंट्स लागलेले होते, आणि तिकडचे लोकल काश्मीरी लोक वीकेंड्सला इकडे येतात, ते द सोक इन टू द ऍटमॉस्फिअर आणि मग घरी परत जातात. हे आहे गंगोत्री, अगेन बेस कॅम्प फॉर गौमुख आणि तपोवन. आणि गंगोत्री अगेन खूप क्राऊडी झालेलं आहे, कारण वन ऑफ द मेजर चारधाम. आणि तिकडे छोटेसे रेस्टॉरंट्स, ढाबे आणि हॉटेल्स हे सोडलं आणि मंदिर सोडलं तर बाकी काहीच नाहीये, पण अतिशय सुंदर जागा आहे. अगेन 10,000 फुटावरती आहे, तर या बेस कॅम्प वरती अल्टिट्यूड सिकनेस होऊ शकतो. त्याच्यामुळे अगेन ब्रेक जर्नी इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही समजा देहरादूनला उतरलात, मुंबईहून निघालात, देहरादूनला उतरलात आणि संध्याकाळी गंगोत्रीला आलात, तर तुम्हाला हाय अल्टिट्यूड होणारच होणार. कारण शून्यापासून बेसलाईन पासून तुम्ही 10,000 फुटावरती समजा 12 तासात तुम्ही पोहोचत असाल तर इट इज नॉट अ गुड आयडिया. गंगोत्री आहे 10,000 फुटावरती आहे. डे टू डे लाईफ मध्ये बरेच वेळा आपण पेरेंट्सना विचारतो, आम्ही आमच्या मुलांना घेऊन लेहला चाललोय, सो यू आर असेंडिंग फ्रॉम सी लेवल डायरेक्टली टू 13,000 फीट. ओके, दॅट इज व्हॉट इज नॉट टू बी डन. अँड लेह लडाख इज ऍक्च्युअली नॉट अ प्लेस फॉर चिल्ड्रन बिलो 10 इयर्स, हे आर्मीने बरेच वेळा सांगितलेलं आहे. तर हे एक पॉइंट तुम्ही सगळ्यांनी नोट करून ठेवा की इफ एनीबडी हॅज नॉट प्लॅन्ड अँड दे आर गोइंग टू गो विथ चिल्ड्रन ऑफ 3 and 4 years, 3-4 वर्षाच्या मुलांबरोबर जाण्याचं तर डेफिनेटली ठिकाण नाही.
ओके, सो मंदार पुढे. लेह इज अनदर एक्सप्लॉयटेड रिजन, कारण 3 इडियट्सच्या नंतर ते सगळेच जण फ्लाय करून जात आहेत आणि मोस्ट ऑफ देम लँड अप इन द हॉस्पिटल. त्याच्यामुळे अगेन राईटली सेड प्रवीण, हे आहे एक बालताल. इकडनं समोर जो रस्ता जातो तो अमरनाथला जातो. अमरनाथचं बेस कॅम्प आहे बालताल. हा इकडनं एका दिवसात आपण अमरनाथ केवला पोहोचू शकतो. मी 1996 साली अमरनाथ केलं होतं आणि त्यावेळेला हा रस्ता माहीतच नव्हता, ओपनच नव्हता. त्यामुळे आम्ही पहलगामहून चंदनवाडी आणि चंदनवाडी येऊन 3 दिवस लागले होते आम्हाला अमरनाथ केवला पोहोचायला. पण इकडनं आपण एका दिवसात पोहोचू शकतो. थोडं माईकच्या जवळ येऊन बोल करा. हे आहे युस्मर्ग. युस्मर्ग अगेन इज अ बेस कॅम्प फॉर ऑलमोस्ट 36 ट्रेक्स. आणि लोकांनी गुलमर्ग बघितलं असेल, पण असे भरपूर मर्ग काश्मीरमध्ये आहेत आणि इट इज वन ऑफ द माय फेवरेट युस्मर्ग म्हणून. एक अराउंडचे 50 किलोमीटर श्रीनगर पासून आहे आणि इकडनं जवळजवळ 36 ट्रेक्स निघतात. हा बंगला तुम्ही बघितला असाल तर तुम्ही आता उद्या कर्मा बघा, तर कर्मामध्ये दिलीप कुमार या तिघांना घेऊन राहतो, तो या बंगल्यामध्ये शूटिंग झालेलं आहे. आणि ही जागा आहे आरू. आरू हे पहलगाम पासून एक 20 किलोमीटर वरती आहे आणि दिस इज द बेस कॅम्प फॉर तारसर मार्कर. हे अगेन आम्ही रुपीन पासचा ट्रेक केला होता, तर तिकडचं हे बेस कॅम्प विलेज आहे. आणि तुम्ही हे बघाल तर क्लासिकल जी घरं आहेत ती कौलारू घरं आहेत, कारण तिकडे स्नोफॉल भरपूर होतो. आणि एक पागोडा स्टाईल टेम्पल आहे इकडे. तर तिकडे हिमाचल प्रदेशमध्ये सगळे टेम्पल्स जे आहेत ना ते पागोडा बेस्ड आहेत. अगेन कोटद्वारचं आमचं कॅम्प साईट आहे. इकडे आम्ही राहिलो होतो रात्री आणि ट्रेकला सुरुवात केली होती. आणि हा ट्रेकला सुरू करताना हा मी फोटो मुद्दामून टाकलाय, कारण आम्ही कोटद्वार ते जिकडनं आमचं ट्रेक हा ऍक्च्युअल सुरू होणार होतो, आम्ही जीपच्या वरती बसून एक जवळजवळ 12 किलोमीटर्स ट्रॅव्हल केलं होतं. आणि एक रोडोडेंड्रॉन फॉरेस्ट मधनं इट वॉज लाईक ग्रेट एक्सपिरियन्स. पुढे दिस इज हे बेस कॅम्प आहे कैलास मानसरोवरचं. आणि दारच्या नावाचं बेस कॅम्प आहे. हा फोटो 2000 साली घेतलेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं मला एक साध्या कॅमेऱ्यावरनं घेतलेला आहे तो. आणि पाठी दिसतोय तो कैलास पीक आहे. त्याच्यामुळे इट्स अ हायेस्ट प्लॅटो इन द वर्ल्ड. तुम्हाला दिसेल की आजूबाजूला काही नाहीये. आम्ही आता 15,000 फुटावरती आहोत आणि जिकडे मी उभा आहे, जिकडनं फोटो काढलाय त्याच्या मागे मानसरोवर आहे. हा कॅम्प आहे. आम्ही इकडे एक नंदादेवीला गेलो होतो, तिकडचा एक कॅम्प साईट आहे. आणि एक तुम्हाला समोर दिसेल ती सगळी रिव्हर बेसिन आहे. ती मान्सून मध्ये सगळी फ्लडेड असते रिव्हरनी, पण आता ह्याच्यामध्ये आम्ही मे महिन्यात केलं होतं, त्याच्यामुळे एक पाणी कमी आहे. हे बेस कॅम्प हमटा पासला जाताना आहे. आणि एक तुम्हाला ह्या फोटोमध्ये तुम्ही बघाल की हा सनराईजचा फोटो काढलेला आहे. आणि इकडे सनराईज होतोय आणि इकडे अजून अंधारच आहे. त्याच्यामुळे हे फर्स्ट आमचं कॅम्प साईट होतं हमटा पासला. हमटा पास हा तुम्हाला मनालीहून सुरू होतो आणि इट गोज टू स्पिती व्हॅली. त्याच्यामुळे ही जी हिरवळ दिसते तो पास क्रॉस केल्यानंतर तुम्ही अक्षरशः वाळवंटामध्ये जाता. ही मजा आहे. ही कॅम्प साईट आहे झांगरीची. प्रवीण तू ओळखली असेल ही जागा. आणि झांगरी हे 13,000 फुटावरती आहे. आणि हे कॅम्पसाईट वरनं आपल्याला आणखीन 4 दिवस लागतात गोयसलाला जायला, जिकडनं कैलास आपलं कांचनगंगा दिसू शकतो. गोयसलाला जाताना प्री समिट कॅम्पसाईट ही इकडे आहे आणि ही रंगीत रिव्हर आहे जी बाजूला दिसते. आणि समोर जे दिसतंय ते कांचनगंगा रेंज आहे. अगेन दिस इज माउंट पॅन्डिम. आणि संध्याकाळी सनसेटच्या वेळेला काढलेला फोटो आहे.
आणि एक लॅम्युने नावाचा कॅम्पसाईट आहे, प्री समिट कॅम्पसाईट. इकडनं आम्ही 2 वाजता रात्री उठून समिटला केलं होतं गोयचलाचं. आणि एक अतिशय सुंदर अशी ही कॅम्पसाईट आहे. अगेन आम्ही रुपीन पासला जाताना आम्ही जेव्हा या कॅम्पसाईटला पोहोचलो त्यावेळेला ऍब्सोल्युटली काही नव्हतं. आम्ही टेंटमध्ये कपडे बदलायला गेलो आणि एक गिअर घालायला ऑलमोस्ट एक 15 मिनिटं झाली. 15 मिनिटात स्नोफॉल झाला आणि इट वॉज व्हाईट वॉश. त्याच्यामुळे हिमालयामध्ये कधी काहीही घडू शकतं. ही कॅम्पसाईट आहे. अगेन फेन्सिंग म्हणून गोयचलाला जाताना ती कॅम्पसाईट आहे. आणि समोर अगेन ते दिसतंय ते माउंट पॅन्टिम एकदम जवळ येते आणि डाव्या साईडला आहे ते कांचनगंगा रेंज. गोयचाला ट्रेकचं एक नाविन्य म्हणजे असं आहे की तुम्हाला जेव्हा एक्सपेक्टेड असतं की कांचनजंगा दिसेल ह्या पॉइंटवरनं, तिकडून तो दिसत नाही. गिव्स यू अ सरप्राईज ॲट द लिस्ट एक्सपेक्टेड पॉइंट. अगदी लास्ट डेला सुद्धा तो इट एल्युड्स यू आणि मग शेवटी द मॅजेस्टिक स्पेक्टेकल इज देअर इन फ्रंट ऑफ यू. व्हेरी ट्रू, व्हेरी ट्रू. आता रुपीन पास म्हणून हा एक ट्रेक आहे जो हिमाचल प्रदेशमध्ये आहे. म्हणजे उत्तराखंड हिमाचल ह्या 2 स्टेट आपण कव्हर करतो. आणि तो पास आहे अराउंड एक 15,000 फुटावरती. आणि तो पास क्रॉस केल्यानंतर आपण हिमाचलमध्ये जातो. उत्तराखंड मधनं चालू होतो आणि तो हिमाचलमध्ये जातो. आणि ही जी कॅम्प साईट आहे ही लोअर वॉटरफॉल कॅम्प साईट आहे. आणि तुम्ही इकडे समजा 180 डिग्री व्ह्यू बघाल तर सीझन मध्ये जवळजवळ एक 100 वॉटरफॉल दिसतात. इथे तुम्हाला जे वॉटरफॉल दिसतात दे आर हाफ फ्रोझन. समोरचा जो वॉटरफॉल आहे ते 3 वॉटरफॉल्स आहेत. आणि आम्हाला ते तिन्ही वॉटरफॉल क्लाइंब करून त्याच्या वरती जे पठार दिसत आहे तिकडे ते अपर वॉटरफॉल बेस कॅम्प आहे. आणि हे मी मगाशी तो फोटो दाखवला इकडचा, हा अपर वॉटरफॉल कॅम्पला आलेलो आहे आम्ही जेव्हा तो स्नोफॉल झाला होता. तर आम्हाला हे तिन्ही वॉटरफॉल झिगझॅग पॅटर्न मध्ये क्लाइंब करून आम्ही वरती जातो आणि तेव्हा ती दुसरी कॅम्पसाईट येते. आम्हाला विश्वासच बसत नव्हता की आम्ही हे कसं क्लाइंब करणार आहोत. ऑलमोस्ट व्हर्टिकल क्लाइंब. पण आमचे जे पोर्टर्स आणि गाईड जे असतात दे आर व्हेरी व्हेरी एक्सपिरियन्स्ड आणि व्हेरी मोटिवेटिंग. त्यामुळे आमचं जे ट्रेक वगैरे होतं ते आमच्या गाईड आणि पोर्टर्स यांच्यामुळेच, टू बी व्हेरी फ्रँक. हा कॅम्प अगेन गोयचलाचा पहिला कॅम्प आहे. आणि तिकडनं तुम्हाला सिव्हिलायझेशन दिसते संध्याकाळच्या वेळेला. एक क्लायमेट इज क्लिअर. तुम्ही आहात कुठे आणि सिव्हिलायझेशन एवढ्या लांब, हे तो कॉन्ट्रास्ट तुम्हाला बघायला मिळतो. कॅम्पसाईट ही आणखीन एक हमटा पासच्या वेळेला तुम्हाला प्रत्येक ट्रेकला मे बी मोस्ट ऑफ द ट्रेक मध्ये तुम्हाला रिव्हर क्रॉसिंग करावं लागतं. तर हाच एक रिव्हर क्रॉसिंगचा फोटो आहे ज्याच्यामध्ये ब्रॉड आहे रिव्हर. ती खोल नाहीये पण पाणी बर्फाचं आहे ऑलमोस्ट. आणि तुम्हाला एकमेकांचे हात पकडावेच लागतात कारण तुम्हाला तेवढा बॅलन्स राहत नाही. आणि एकदा का तुम्ही चालायला सुरुवात केली तर तुम्हाला फ्लो मध्ये चालावं लागतं. का? कारण समजा पाय तुम्ही खालती पाण्यामध्ये जास्ती वेळ ठेवूच शकत नाही किंवा पायाची वाट लागते. एवढं गार पाणी असतं बर्फाचं. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटेल की अरे एवढंच रिव्हर क्रॉस करायचं आहे. पण अक्षरशः मी सांगतो की रिव्हर क्रॉस केल्यानंतर आम्ही जवळजवळ 20 मिनिटं ब्रेक घेतला होता कारण आम्ही दमलो होतो. त्यामुळे रिव्हर क्रॉसिंग इज पार्ट अँड पार्सल ऑफ मोस्ट ऑफ द ट्रेक्स. आणि तुम्ही समजा मान्सून मध्ये ट्रेक केला लाईक व्हॉट दिस हमटा पास इज, तुम्हाला जवळजवळ एक 5-6 तुम्हाला रिव्हर क्रॉसिंग करावेच लागतात. तर आणखीन अनदर रिस्क इज दॅट की तुम्ही जर पाण्यात त्यावेळेला पडलात तर देन अगेन हायपो आणि यु नो ऑल दोज थिंग्स. सो इट लुक्स व्हेरी एक्साइटिंग बट समटाइम्स यू हॅव टू बी केअरफुल. राईट. सो आपल्याला वाटेमध्ये सुंदर विलेजेस लागतात. तर काही स्लाइड्स आपण विलेजेसचे बघूया. आणि हे विलेजेस हॅज गॉट इट्स ओन आयडेंटिटी. प्रत्येक राज्यामध्ये आणि प्रत्येक टेरेनमध्ये हे विलेजेस आर व्हेरी ब्युटिफुल. म्हणजे मी स्वित्झर्लंडमध्ये सुद्धा बघितलंय, ऑस्ट्रियामध्ये सुद्धा बघितलंय. पण हिमालय इज समथिंग एल्स, यु नो. इट्स व्हेरी क्लोज टू मी. आणि हिमालयन विलेजेस आर समथिंग एल्स. आणि मी हेही सांगतो की हिमालयामध्ये विलेजर्स जे तिकडचे लोकल्स राहतात अतिशय कष्टाचं जीवन जगतात. आपण म्हणू अरे आपलं डॉक्टर्स लाईफ इज सो हेक्टिक, पण तिकडे
ते फक्त सर्व्हायव्हलसाठी त्यांचं दिवस रात्र घालवतात. इमॅजिन या विलेजेसमध्ये 5 महिने बर्फ असतो, त्याच्यामुळे त्यांना इंडोर्सच घालवावे लागतात. चिकार वेळेला ते विलेज त्यांचं घर सोडून दुसरीकडे जावं लागतं त्यांना, आणि चिकार वेळेला ते आतच घालवतात. त्यांचे बकरी, त्यांच्या गायी, त्यांच्यासाठी खाणं तयार करण्याची प्रक्रिया ऑलमोस्ट सप्टेंबर ऑक्टोबर पासून सुरू होते. त्यांचं स्वतःचं जेवण सगळं तयार करणं 4 महिने दे आर टोटली आउट ऑफ सिव्हिलायझेशन. त्याच्यामुळे त्यांचं आयुष्य बघून आपल्याला वाटतं की वी आर लाईक लिव्हिंग इन अ लक्झुरियस लाईफ. हे गाव जे आहे ते नुब्रा व्हॅलीमध्ये एंटर केल्यानंतर आहे. मला तो कॉन्ट्रास्ट आवडला, ग्रीनरी आणि ऑलमोस्ट डेझर्टेड इफेक्टचा. आणि हे नुब्रा व्हॅली जस्ट एंटर करण्याच्या अगोदरचं गाव आहे. हे बद्रीनाथहून आपल्याला नॅटी व्हॅली म्हणून एक ओपन केलेली आहे, जी ऑलमोस्ट क्लोज टू चायना बॉर्डर. आणि तिकडनं द्रोणागिरी पीक हा ह्याच्या समोर आहे. द्रोणागिरी हा पर्वत आहे जो हनुमानाने रामायणामध्ये आणला होता. तर हे गाव सुद्धा ऑलमोस्ट एम्प्टी होतं स्नो सीझन मध्ये, आणि एक अतिशय पिक्चरसक गाव आहे. हा फोटो आहे कैलास मानसरोवरच्या वेळेच्या ट्रेकचा. कैलास मानसरोवरला जाताना आता तर फार सोपं झालंय, गडकरी साहेबांनी रस्ता केलेला आहे ऑलमोस्ट लिपू लेक पास पर्यंत. पण मी जेव्हा गेलो होतो आम्हाला जवळजवळ 7 दिवस लागले होते लिपू लेक पास पर्यंत पोचायला. आणि प्रत्येक डोंगर चढा उतरा, रिव्हर क्रॉस करा, परत डोंगर चढा उतरा, असं 7 दिवस करत आम्ही 5,000 फुटापासून ते 17,700 फुटापर्यंत गेलो होतो. आज जवळ माझ्यामध्ये काही महिन्यामध्ये लिपू लेक पर्यंत रस्ता होईल, आणि लिपू लेक वरनं ऑन अ क्लिअर डे बायनोक्युलरच्या हेल्पने आपण माउंट कैलास आणि मानसरोवर सहज बघता येईल आपल्याला. तर वाटेमध्ये एक गाव आहे. रोड ऍक्सेस शून्य होता त्यावेळेला 2000 साली, पण लोक सुखाने राहत होती. हे एकच एक एक गोष्ट लक्षात येते की हे जे रोड, मॉडर्न रोड जिकडे होत आहेत, हे पूर्वी ऍक्च्युली ट्रेड रोड्स होते. त्याच्याबद्दल थोडं सांग. राईट. आता चिकार हे जे गावं आहेत, अजून सुद्धा आम्ही या वेळेला गौमुख तपोनच्या ट्रेकला आम्ही एक रिसेंटली ओपन, म्हणजे कोविडच्या नंतर त्यांनी एक रस्ता ओपन केलेला आहे. त्याच्यामध्ये एक सिल्क रूट जे होते ना, जे तिबेट पर्यंत आपले भारतीय लोक जायचे ट्रेडिंगसाठी, तर हे असंख्य सिल्क रूट्स आहेत जे आपल्याला पायी जावं लागायचं. आणि ऑलमोस्ट मी 3-4 सिल्क रूट बघितलेले आहेत. आणि हे जे गाव आहे ते आहे चितकुल. तर चितकुल हे शेवटचं गाव आहे हिमाचल प्रदेशमध्ये, आणि सांगला व्हॅलीच्या नंतर हे गाव येतं. आणि ह्याच्या पुढे 3 किलोमीटर वरती आपल्या आर्मीचं कॅम्प आहे, आणि तिकडनं चायना बॉर्डर किंवा तिबेट बॉर्डर सुरू होते. तर असे सिक्कीमहून किंवा अरुणाचलहून किंवा हिमाचल प्रदेशहून डायरेक्ट सिल्क रूट ट्रेडिंगसाठी त्यावेळेला जायचे लोक आरामात. आता सगळीकडे आर्मीज आहेत. पण हे चितकुल गाव आहे, इथपर्यंत गाडी येते. आणि हे सुद्धा बेस कॅम्प आहे भरपूर ट्रेक्स करण्याकरता. इकडनं हे जागा आहे सारहाण, हे हिमाचल प्रदेशमध्ये. आणि समोर जे पीक्स दिसतात ते श्रीखंड महादेव पीक्स आहेत. आपल्या ह्याच्यामध्ये 5 कैलास आहेत. पहिला म्हणजे मेन कैलास जो तिबेटमध्ये आहे. दुसरा आहे छोटा कैलास जो कैलासच्याच रूट वरती येतो. तिसरा आहे श्रीखंड महादेव. चौथा श्रीखंड महादेव हा समोर या फोटोमध्ये दिसतोय. चौथा आहे तो किन्नर कैलास आहे, त्याचा फोटो मी दाखवीन नंतर. आणि 5वा आहे तो मणी महेश. तर 5 कैलास तुम्ही ट्रेक करू शकता. माझे 5ही झालेले आहेत. वंडरफुल. हा ट्रेक हा कॅम्पसाइट आहे ही सांगला व्हॅली आहे. सांगला व्हॅली ही हिमाचल प्रदेशमध्ये आहे. इट्स ऑफ बीट प्लेस. तुम्ही बघताय की इकडे हॉटेल्स नाही आहेत, इकडे ऑलमोस्ट असे एक स्विस टेंट सारखं आहे. आणि रस्ता फार घाणेरडा आहे इकडे, आणि ऍक्सेसिबिलिटी फार पुअर आहे इकडे. पण हे स्विस टेंट्स, आणि त्याच्या बाजूला नदी, आणि त्याच्या बाजूला गावं. आणि इकडचं एक गाव आहे विच इज गेटिंग ऑलमोस्ट एव्हरी इयर त्यांना एक क्लीनेस्ट विलेज म्हणून त्यांना गव्हर्नमेंट ऑफ इंडिया तर्फे प्राइज मिळत आहे.
हे स्पिती मधलं गाव आहे आणि स्पितीमध्ये देर आर व्हेरी हाय अल्टिट्यूड, म्हणजे हायेस्ट पोस्ट ऑफिस ऑफ द वर्ल्ड या गावामध्ये आहे. आणि यू कॅन सी द टेरेन. स्मितीमध्ये फॉसिल्स खूप दिसतात आणि यू कॅन सी द कलर्स. हे कलर्स कशामुळे आलेले आहेत? हे कलर्स बेसिकली व्हेजिटेशन जे ग्रो होतं, तुम्ही जर समजा बघाल, हे ऍक्च्युली माउंटन्स हे ओशन मध्ये होते आणि जेव्हा ते 33 वगैरे सगळं झालं त्यावेळेला जे हिमालय तयार झाला त्यावेळेला हे सगळे त्यांचे व्हेजिटेशन घेऊन वरती आलेत आणि प्रत्येक जे सॉइल आहे प्रत्येक हिलची ते वेगळ्या टेक्स्चरची आणि वेगळ्या क्वालिटीची आहे. हे गाव आहे कल्पा. कल्पा एक अगेन ऑफबीट प्लेस जिकडनं ट्रेक सुरू होतात आणि दिस इज ऑल्सो ऍट हिमाचल प्रदेश. हे मी मागे तुम्हाला सांगितलं तसं संदकपू म्हणून वेस्ट बेंगॉल मध्ये ओनली ट्रेकिंग डेस्टिनेशन आहे जिकडनं तुम्हाला लेफ्ट हँड साईडला एव्हरेस्ट रेंज दिसते आणि राईट हँड साईडला कांचनगंगा रेंज दिसते. आणि हा ट्रेक तुम्ही चिकार वेळेला नेपाळमध्ये असता, चिकार वेळेला भारतामध्ये असता, कधीच कळत नाही तुम्ही कुठल्या देशामध्ये आहात. आणि अतिशय सुंदर आम्ही जेव्हा ट्रेकला गेलो होतो त्यावेळेला रिसेंट स्नोफॉल झाला होता आणि त्याच्यामुळे अतिशय विलोभनीय असं दृश्य आहे. अगेन हे तुम्ही बघायला मी फोटो याच्यासाठी ठेवलाय कारण प्रत्येक गावामध्ये फार्मिंग होतं आणि स्टेप लॅडर टाईप मध्ये फार्मिंग होतं आणि हे फार्मिंग फक्त 4 महिने ते लोक करतात आणि बाकीच्या वेळेला ते बर्फाखाली असतं. आणि मेंढ्या हे त्यांचं म्हणजे ब्रेड अँड बटर यू कॅन से सो. आणि त्यांचं रिअरिंग करणं सुद्धा फार डिफिकल्ट आहे. त्यांना नंबरिंग केलं जातं आणि इट इज व्हेरी हार्ड वर्क. आम्ही प्रत्येक ट्रेकमध्ये मेंढपाळ बघितलेलेच आहेत ज्यांना आम्ही बक्करवाले म्हणतो. आणि बक्करवाल्यांचा लाईफस्टाईल इज अगेन अ डिफरंट स्टोरी ऑल टुगेदर. ते हाय अल्टिट्यूड मध्येच राहतात. त्यांना जगात काय चाललंय, भारताचा पंतप्रधान कोण आहे, काही त्यांना नसतं. ते ऑलमोस्ट त्यांचं काम मेंढ्यांचं ते लोकर एजंटला दिलं की परत ते वरती चालले. त्याच्यामुळे बक्करवाले आर टफेस्ट लोकलाइट आय हॅव एव्हर सीन. हे तुम्ही बघाल हे गाव आहे आणि विंटरची तयारी त्या गावामध्ये सुरू झालेली आहे की गवत कापून हे वरती ठेवलेलं आहे जेणेकरून जेव्हा स्नोफॉल होईल त्यावेळेला हे सगळं आत घेऊन जातील ते काही चारा त्यांच्या गुराढोरांना आणि बाकीचे गोष्टी ते लाकडं वगैरे कापतात जस्ट टू कीप देम वॉर्म. जसं सांगितलं पागोडा सिस्टीम विलेज हे रुपीन पासला जाताना आम्हाला देऊळ लागलं होतं. लोकल डायटी असते, फेस्टिवल्स होतात इन द मंथ ऑफ से फेब्रुवारी मार्च आणि लोक फार मजा करतात तिकडे. आणि सांगायचं म्हणजे मॅक्सिमम लव्ह मॅरेजेस इकडे होतात. तुम्ही आम्ही लोकलशी बोलत होतो त्यावेळेला लव्ह लेटर सुद्धा लिहिलेले आहेत लोकांनी, तेव्हा फॅसिनेटेड. हरकीदूनला जाताना एक इम्पॉर्टंट म्हणजे ते स्ट्रक्चर जे होतं ते क्वाईट इंटरेस्टिंग होतं कारण का ते लाकूड आणि दगड हे एका पर्टिक्युलर बॅलन्स मध्ये बांधलं जातं म्हणजे अर्थक्वेक्स वगैरे आले की इट कॅन विथस्टँड इट. ट्रू. आणि दिस इज थाउजंड ऑफ इयर्स ओल्ड. आणि असंच एक थाउजंड ऑफ इयर्स ओल्ड म्हणजे 900 year old विलेज आहे जे हरकीदूनला जाताना लागतं. आणि हरकीदून ॲज आय सेड इज द ओल्डेस्ट ट्रेक इन इंडिया. आणि ते विलेजेस अजूनही तिकडे अजून इलेक्ट्रिसिटी फार कमी प्रमाणात आहे. सोलारवरती सगळं चालतं. मोबाईल रेंज अजिबात नाहीये. आणि ते विंटर सीझन मध्ये सुद्धा ती आपली घरं सोडत नाहीत. आणि आम्ही जेव्हा बघितलं होतं तिकडे आम्ही पोहोचलो त्यावेळेला एक म्हातारा माणूस होता. त्यावेळेला त्यांना कळलं की डॉक्टर झालेत आणि त्या म्हाताऱ्या माणसाला सेल्युलायटिस झाला होता. आणि तो म्हणाला की आता काय करायचं. तो म्हणाला की आता नियरेस्ट असे हेल्थ पोस्ट वुड बी ऑलमोस्ट 50 kilometers फ्रॉम द बेस कॅम्प. बेस कॅम्पला पोहोचायला 2 दिवस. तो म्हणाला कर लेंगे कोई डर नाही. लोकल त्यांचे मेडिसिन्स ते वापरतात, सांगत नाहीत कोणाला, पण ही हॅड बॅड सेल्युलायटिस.
सो विलेजेसच्या नंतर फॉरेस्ट सेक्शन आपल्याला बघायला मिळतं. हा कैलास मानसरोवरचा फोटो आहे आणि दिस इज कालीगंगा रिव्हर. आणि या कालीगंगा रिव्हर मध्ये भरपूर लोक मेलेत, टू बी व्हेरी फ्रँक. असा स्नोफॉल झाला की फॉरेस्ट सेक्शन बदलतं आणि प्रत्येक ट्रेकच्या सुरुवातीला फॉरेस्ट सेक्शन येतं. जसं आपण अल्टिट्यूड गेन करतो तसं झाडांची उंची कमी होते. झाडांची उंची कमी झाली का? कारण तिकडे एक ऑक्सिजन एवढं नसतं. मग त्याला आपण बुगियाल म्हणतो. बुगियाल म्हणजे मेडोजच्या वरती आणखीन आपण गेलो की तिकडे स्त्री होतं, मग स्नोफॉल होतं आणि एक स्नो सेक्शन सुरू होतं. तर हे फॉरेस्ट सेक्शनचे काही फोटो आहेत. हा अरुणाचल प्रदेश मधला फोटो आहे आणि दिस आर रोडोडेंड्रॉन्स. तर स्प्रिंग सीझन मध्ये तुम्ही गेलात मार्च एप्रिल मध्ये तर तुम्हाला भरपूर रोडोज बघायला मिळतात. देर आर 17 डिफरंट स्पीशीज ऑफ रोडोज. सम आर पॉइजनस, पण सम रोडोज विच आर एडिबल. दे आर व्हेरी व्हेरी गुड फॉर कार्डियक कंडिशन्स. त्यामुळे आम्ही रोडोजचं सरबत सुद्धा आम्ही टेस्ट केलं होतं. आणि चिकार वेळेला असा पॅच येतो की ऑलमोस्ट द माउंटन्स लुक रेड हॉट. हे सेक्शन्स फार प्रिटी आहेत, फार थ्रिलिंग असतात. चिकार वेळेला स्लॉथ बेअर सुद्धा बघायला मिळतं, आम्हाला हिमालयन बेअर बघायला मिळतं. आणि यू हॅव टू बी व्हेरी केअरफुल. सकाळच्या वेळेला जेव्हा तुम्ही चढता त्यावेळेला मोठ्या मोठ्या आवाज करायचे, कारण हिमालयन बेअर नॉर्मली रस्त्याच्या मध्ये येऊन बसतो आणि दे आर मोर डेंजरस दॅन टायगर्स. आणि मला एकदा अशी संधी मिळाली होती कुवारी पासच्या ट्रेकला आम्हाला हिमालयन बेअर बघायला लांबलं, पण दे आर व्हेरी डेंजरस. हे स्नोफॉल पडून त्याची सगळी पानं झडलेली आहेत. अगेन डिफरंट स्ट्रक्चर. फॉरेस्ट हे वेगवेगळ्या देवदार, पाईन आणि वेगवेगळ्या झाडांनी नटलेलं असतं. आणि आपल्याला भोजपत्र्याचे सुद्धा ट्रीज ऍट अल्टिट्यूड ऑफ अराउंड 9,000 ते 10,000 बघायला मिळतात. भोजपत्र जे झाडाच्या स्टेम मधनं निघतं त्याच्या वरती ऋषीमुनी श्लोक वगैरे लिहायचे, त्याचं ते महत्व आहे. यू कॅन सी वन ट्रेकर टेकिंग आफ्टरनून सिएस्टा. आणि चिकारवेळेला हे सिएस्टे फार उपयोगाचे पडतात, कारण इट्स अ नेव्हर एंडिंग वॉक. आणि फार उंच हे ओक ट्रीज आहेत आणि फार उंच जातात ते, डिपेंडिंग अपॉन केवढा त्यांना सनलाईट मिळतोय. आणि यू कॅन सी मी फॉरेस्ट सेक्शन मध्ये चिकार वेळेला यू गेट ब्युटिफुल वॉटरफॉल्स. आणि फक्त टेम्पटिंग एवढं होतं की बाबा जाऊन वॉटरफॉल कधी जावं, पण दे आर आईस कोल्ड वॉटर्स. त्याच्यामुळे आणि ट्रेक असतो, त्याच्यामुळे वी जस्ट मिस आउट ऑन दॅट फन. सो ट्रेक फॉरेस्ट सेक्शन मध्ये फार पीसफुल असतो. एकदा ओपन मध्ये गेलं आणि क्लायमेट हार्श असेल तर तुम्हाला वारा आणि ऊन हे दोन्ही सहन करावं लागतं. त्याच्यामुळे यू हॅव टू हॅव गिअर्स. पण फॉरेस्ट सेक्शन्स आर एक्स्ट्रीमली ब्युटिफुल. हे अगेन वन ऑफ द ट्रीज. आणि बघा त्याचा कसं नटलाय ते झाड. सो फॉरेस्ट सेक्शन मध्ये चिकार वेळेला रिव्हर क्रॉसिंग देतात आणि चिकार वेळेला आम्ही हायड्रेशन ब्रेक किंवा असे लंच ब्रेक आम्ही या नदीकाठी घेतो. आणि दे आर जस्ट अफलातून. म्हणजे असं आम्हाला कुठेच बघायला मिळत नाही, असा वेळ कुठेच घालवायला मिळत नाही. आणि हिल स्टेशन्स त्याच्यामुळेच मी बंद केलेत बघायची. हे अगेन गोयसला जाताना एक फॉरेस्ट सेक्शन लागतं आणि इट इज लाईक गार्डन ऑफ इडन. उत्कृष्ट सुंदर असं फॉरेस्ट आहे आणि तुम्हाला असं वाटतं की अरे मी आय हॅव कम टू द मिडल अर्थ. आणि तो सेक्शन जवळजवळ एक 4-5 किलोमीटरचा आहे आणि इट इज जस्ट माइंड ब्लोईंग. सो नेपाळमध्ये असे ब्रिजेस हे अन्नपूर्णा बेस कॅम्पच्या ट्रेकला जाताना आहे. नेपाळमध्ये भरपूर फॉरेनर्स ट्रेक करता येतात आणि नेपाळनी भरपूर प्रगती केली ऍज वेल एज ट्रेकिंग फॅसिलिटीज इज कन्सर्न. ट्रेकिंग इन नेपाळ इज टोटली डिफरंट. प्रत्येक नेपाळच्या ट्रेकमध्ये टी हाऊसेस आहेत आणि तिकडे तुम्हाला बेड मिळतं, तुम्हाला गरम पाणी मिळतं, तुम्हाला टॉयलेट्स आर अटॅच्ड आणि तुम्हाला वायफाय मिळतं. पण
आय डोंट लाईक देम, कारण मग आपल्याला बॉन्डिंग राहत नाही, आम्ही एकमेकांची गप्पा मारू शकत नाही. तिकडे ट्रेक कॅम्प साईटला पोहोचल्यानंतर 100 रुपये द्यायचे आणि एक फेसबुक आणि इन्स्टा बघत बसायचं. त्याच्यामुळे पण हे ब्रिजेस बांधल्यामुळे ट्रेकिंग टाइम वाचतो. म्हणजे एक माउंट पीक म्हणजे हिल वरनं दुसऱ्या हिलला जायला देर आर मेनी ब्रिजेस इन नेपाळ. हा झोंगरीचा ट्रेल आहे, आय थिंक प्रवीण कॅन आयडेंटिफाय विथ. आणि इकडे हे जे दिसतात ते रोडोडेंड्रॉन ट्रीज आहेत. मी हा ट्रेक सप्टेंबर महिन्यात केला, त्याच्यामुळे आम्हाला फुलं दिसली नाहीत, पण इट इज टू बी अ मोस्ट रोमॅन्टिक ट्रेल इन द हिमालयास. व्हेरी ब्युटिफुल पॅच मंदार. रोडोडेंड्रॉन बद्दल एक माहिती अशी आहे की ती रोडोडेंड्रॉनचं ब्लूमिंग अप्पर हिमालयाज मध्ये म्हणजे हिमाचल पासून सुरू होतं मार्च एप्रिल मध्ये. स्लोली बाय मे इट कम्स डाऊन टू सिक्कीम. तर तुम्हाला रोडोडेंड्रॉन्स जास्ती व्ह्यूविंग करायचं असेल तर साधारण एप्रिल टू लेट जून इज द टाइम यू हॅव टू. पण ते जसं अल्टिट्यूड चेंज होते तशा टाईपचे जे ब्लूमिंग आहे ते अप्पर हिमालयाज म्हणजे हिमाचल पासून स्लोली इट कम्स डाऊन टू सिक्कीम. आणि सिक्कीमचा हा जो पर्टिक्युलर पॅच मंदारनी जो सांगितलाय तो इट इज लाईक यू आर वॉकिंग इन अ मॅजिकल वर्ल्ड बेसिकली. राईट. सो यू कॅन हिअर. हा हरकीदूनचा समिट कॅम्प आहे आणि एक तुम्ही विसरूच शकणार नाही असा समिट कॅम्प आहे. आणि इकडे आम्ही लंच ब्रेक घेतलेला आहे आणि एक ही नदी इकडनंच उगम होते आणि एक बिर्याणी खात बसलो होतो आम्ही दुपारच्या वेळेला आणि इट वॉज जस्ट अमेझिंग. हा मागच्याच वर्षी मी ऑक्टोबर महिन्यात गौमुख तपोवन करून आलो आणि एक तपोवन मध्ये स्नोफॉल भयंकर झाला आणि एक इट जस्ट डिडंट स्टॉप. नेक्स्ट डे जस्ट ब्रीफ सनलाईट मिळाला, त्याच्यामुळे एक हा फोटो काढू शकलो. आणि इट इज वन ऑफ द मोस्ट ब्युटिफुल कॅम्प साईट, जिकडनं तुम्हाला मेरू, मंदार, भागीरथी आणि शिवलिंग हे मेजर पीक्स तुमच्या स्टोन थ्रो डिस्टन्स वरती दिसतात. अगेन हा गौमुख तपोवनला जाताना प्री समिट कॅम्प साईट आहे आणि एक भोजबास म्हणून या कॅम्प साईटचं नाव आहे. आणि तिकडे स्नोफॉल झाला होता आणि आम्ही इकडे क्रिकेटची मॅच सुद्धा खेळलो होतो. सो यू हॅव लॉट ऑफ फन ड्युरिंग ट्रेक्स. काश्मीरला जाताना काश्मीरचे ट्रेक्स आर ऑल इन मेडोज. मग काश्मीरमध्ये तुम्ही कुठे जा, यू जस्ट कॅनॉट एस्केप मेडोज. आणि तुम्ही इकडे बघाल की ही आमची कॅम्प साईट आहे. इथे लांब तुम्हाला जे एक ऑरेंज मध्ये ते दिसतात ते आर टॉयलेट टेंट्स. आणि इकडे जे आम्ही 3-4 रंगाचे जे बॅग्स दिसत आहेत ते आम्ही सगळ्यात थ्रॅश टाकतो. आता हिमालयामध्ये वी ऑल ट्रेकर्स जेव्हा आम्ही जातो त्यावेळेला आम्ही काहीही वेस्ट किंवा थ्रॅश हिल्स वरती सोडत नाही. आम्ही स्वतःही क्रिएट करत नाही आणि समजा कोणाचं दिसलं आम्हाला, आधीचे ट्रेकर्स जे जाऊन आलेत ते आम्ही आमच्या इको बॅग मध्ये ठेवतो आणि वी ऑल ब्रिंग केजीज अँड केजीज ऑफ थ्रॅश टू द बीच. का? कारण इकॉलॉजिकली फ्रजाईल झोन आहे हिमालय आपला आणि इफ दॅट इट विल क्रिएट हॅवॉक आणि एक रिव्हर्स चोक होतील आणि एक इकॉलॉजीसाठी फार वाईट आहे. त्याच्यामुळे एक विच एव्हर ट्रेक अँड वेनेवर वी आर गॉन वी सी टू इट की आम्ही सगळं थ्रॅश सगळं गोळा करून खाली आणतो बेसला. अगेन दिस इज अ कॅम्प साईट वाईल डुईंग बोथपत्री ट्रेक. आणि एक तुम्हाला कॅम्प साईट वरनं सनराईज आणि सनसेट हे प्रत्येक कॅम्प साईट वरती अतिशय छान दिसतात. आणि एक बाहेर थांबण्याचं एक टेंट मध्ये जाऊन तुम्ही आराम करू शकाल, पण बाहेर तुम्ही थांबलात तर एव्हरी 30 मिनिट्स इट इज लाईक अ वंडरफुल वे ऑफ टू सी नेचर. इमॅजिन अशी कॅम्प साईट आहे की बाजूला नदी आहे, मेडोज आहेत, हिल्स आहेत, आणखीन काय पाहिजे तुम्ही. म्हणून मी ट्रेकला येतो दरवर्षी, कारण इट जस्ट गिव्स मी माय बॅटरीज आर रिचार्ज. हा फोटो बघितल्यानंतर असं वाटतं की अरे बाबा नाही, वर्थ द एव्हरी एफर्ट. अगेन हा ट्रेक गौमुख तपोवनचा आहे. स्नोफॉल झाल्यानंतर, आता स्नोफॉल झाल्यानंतर टेंट मध्ये अशी मजा येते की टेंट वरती स्नो साठायला लागतं. आफ्टर एव्हरी 30 मिनिट्स आपल्याला बाहेर येऊन ते स्नो
पाडावं लागतं खाली, कारण स्नोच्या वजनाने टेंट दबू शकतो. त्याच्यामुळे स्नोफॉल झाला त्याला मजा आहे टेंटमध्ये बसा असं नाहीये. इट्स अ हार्ड वे टू स्टे आणि हे आपल्याला स्वतःलाच करावं लागतं, कुणी करत नाही. त्याच्यामुळे एकदम इट्स लाईक अ डिफिकल्टी आहे. वन ऑफ द मोस्ट पिक्चरस कॅम्पसाईट जी आता आम्ही मागच्या वर्षी गौमुख तपोवनला केली. समोर जे दिसतात ते भागीरथी ग्लेशियर्स आहेत आणि ही आमची कॅम्पसाईट आहे. सनराईजला वेगळं फील, सनसेटला वेगळं फील. अगेन द सेम campsite फ्रॉम अ डिफरंट व्ह्यू. अगेन चिकार वेळेला पहिली जी कॅम्पसाईट असते ते फॉरेस्ट सेक्शन मध्ये असतात आणि इट इज लाईक अ ड्रीम कम ट्रू. तुम्ही फॉरेस्ट मध्ये कॅम्पसाईट तुमची असते. फक्त चिकार वेळेला फॉरेस्ट मध्ये रात्री प्राणी येऊ शकतात, त्याच्यामुळे रात्री जाताना आम्हाला एकट्याला अलाव करत नाहीत. तुमच्याबरोबर दोघं जण तरी असले पाहिजेत बाहेर पडायला. एक ऍडव्हान्टेज इन द फॉरेस्ट कॅम्प तू सांगितलंस ते माझ्या जस्ट लक्षात आलं की फॉरेस्ट कॅम्प असला की बर्ड्सचा प्रेझेन्स असतो आणि त्यामुळे सकाळचा ऍटमॉस्फिअर. कॅन यू डिस्क्राईब दॅट? येस, मी सुरुवातीला जेव्हा ट्रेक करायचो त्यावेळेला मी हेडफोन्स घालायचो. त्यावेळेला काय म्हणतात त्याला, आय थिंक मोबाईल नव्हते, पण त्यावेळेला ते मोबाईल रेकॉर्ड प्लेअर घेऊन जायचो आणि मी गाणी ऐकत ट्रेक करायचो. पण समहाऊ आय फेल्ट के जेव्हा बाहेरचा पक्ष्यांचा आवाज, नदीचा आवाज, पानांचा आवाज जेव्हा मी ऐकला त्याच्यानंतर आय हॅव स्टॉप डुईंग. मी माझ्या ट्रेक बडीजना कोणालाही अलाव करत नाही की कोणी हिंदी सिनेमातली गाणी लावा. त्यामुळे जो बाहेरचा जो फील असतो, जे अँबियन्स क्रिएट होतं, कॅनॉट डिस्क्राईब. त्यामुळे पक्षी, आय एम अ बर्डर. मी दरवर्षी जंगलामध्ये जातो, पण माझ्याकडे बर्ड्सचे पिक्चर्स अनफॉर्च्युनेटली नाही. दो आय हॅव सीन प्लेंटी ऑफ हिमालयन बर्ड्स, कारण लेन्स मी घेऊन जात नाही. पण राईड फ्रॉम हिमालयन वल्चर्स टू ट्रॅगोपॅन टू मोनाल, प्रवीण कॅन अंडरस्टँड व्हॉट काइंड ऑफ दोज बर्ड्स आर. आणि प्लेंटी ऑफ बर्ड्स, म्हणजे फॉरेस्ट ट्रेल मध्ये पक्षी म्हणजे भरपूर. आणि पक्षी फक्त बघत बसलो तर आमचं चालणं होणार नाही, त्याच्यामुळे आम्ही आवाजच ऐकतो आणि पुढे जातो. आता ह्या व्हिडिओमध्ये दिस इज हाऊ वी डू कूलिंग सेशन आणि ह्यानी बॉन्डिंग प्रचंड वाढते. So we have just finished 6 hours of hard trek, and this is what we are supposed to done. Yes. If I have to feel it, then I cannot do it. Okay, change. अब जिसकी जितनी पिटाई की Shiloh. मैं कर आगे जा. क्या शैलू हे घे नाही तर व्हिडिओ घे व्हिडिओ. Saul Alibaug. Group of businessmen and very good guys. So this is how we cool down. त्या कॅम्पसाईट मध्ये अशा मजा खूप असतात, तुम्ही कॅम्पसाईट मिस करू शकत नाहीत. चद्दर ट्रेक जे आय थिंक विनय जोशीनी केलेला आहे, चद्दर ट्रेक इज अनदर डिफरंट एक्सपिरियन्स. ही झंस्कार नदी आहे आणि नदीवरती त्या पर्टिक्युलर सीझन मध्ये म्हणजे बर्फाची नदी झालेली आहे आणि त्या बर्फाच्या नदीवरनं आपल्याला ट्रेक करावा लागतो. प्रत्येक पाऊल हे शेवटचं पाऊल असू शकतं, कारण चिकार वेळेला बर्फ समजा क्रॅक झाला, तो चद्दर क्रॅक झाली तर माणूस खालीही पडू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला गमबूट्स घालून हा ट्रेक करावा लागतो. आणि अगेन हा ट्रेक स्पेसिफिक मंथ्स जानेवारी आणि फेब्रुवारी मध्ये होतो. टेम्परेचर तुम्ही विचाराल तर -42. दिस इज चद्दर ट्रेक इन लडाख. हा 2 फोटो आहेत. हा वरचा आहे तो स्वित्झर्लंडचा आहे, मी जस्ट कम्पॅरिझन साठी केलं, आणि खालचा आहे तो आपल्या काश्मीर मधला आहे. यू कॅन सी द डिफरन्स. आपण म्हणतो अरे यार ग्रास इज ऑलवेज ऑन द ग्रीनर साइड, पण ग्रास इज ऑलवेज ग्रीन ऑन आवर साइड. मेंढ्या प्रत्येक ट्रेक मध्ये वी एन्जॉय.
आणि इट इज लाईक अ डिफरंट एक्सपिरियन्स. सनसेट्स तुम्हाला प्रत्येक दिवशी अफलातून दिसतात. समजा क्लायमेट क्लिअर असेल. संदकपूला हा घेतलेला फोटो आहे. अगेन यू कॅन सी मी हमटा पास. आम्ही समिट वरती आहोत आणि तुम्ही खाली बघाल तर आमची कॅम्प साईट आहे. आम्हाला ऑलमोस्ट 2000 फूट डिसेंट करायचं, ऑलमोस्ट व्हर्टिकल डिसेंट आहे. आणि तेव्हा आम्ही या स्पिती रिजन मध्ये पोहोचू. आम्ही तुम्ही हे बघाल कॉन्ट्रास्ट की या बाजूला ग्रीनरी आणि त्या बाजूला ऑलमोस्ट वाळवंट. तर प्रत्येक पास हा असाच असतो. इट इज नेव्हर एंडिंग. तुम्हाला असं वाटेल की बाबा समोरच कॅम्प साईट दिसतात, पण मराठीत एक म्हण आहे, दुरून डोंगर साजरे. ते कॅम्प साईटला पोहोचायला जवळ आम्हाला 6 तास लागले. हा बर्फाचा एक वॉटरफॉल आहे विच हॅज बीन फ्रोझन. आणि एक अतिशय सुंदर पिक्चर आम्हाला संदकपूच्या ट्रेकला मिळालं होतं. हमटा पासच्या ट्रेकला भरपूर ॲज आय सेड व्हॅली ऑफ फ्लावर्स. इकडे भरपूर फ्लावर्स आहेत. फक्त फ्लावर्स तुम्ही बघितले पाहिजेत, तुम्ही शोधले पाहिजेत. त्याच्यासाठी पेशन्स पाहिजे. फोटो काढण्यासाठी तुम्हाला खाली वाकावं लागतं मॅक्रो फोटो घेण्याकरता. पण हमटा पास इज वन ऑफ द फेमस फॉर वॉटरफॉल्स, रिव्हर क्रॉसिंग ॲज वेल ॲज फ्लावर्स. अगेन हा संदकपूचा फोटो आहे. आम्ही ऑलमोस्ट 11,000 फुटावरती आहोत आणि इट इज ऑल व्हाईट आउट. समोरचं काही दिसत नाही. समजा हे क्लिअर झालं तर आम्हाला एव्हरेस्ट रेंज समोर दिसते. इफ यू कॅन सी दिस इज गंगोत्री ग्लेशियर. आणि गंगोत्री ग्लेशियर रन्स इनटू किलोमीटर्स. आणि दिवसेंदिवस गंगोत्री जिकडनं नदीचा उगम होता तिकडेच गौमुख होतं. पण ओव्हर द पिरियड ऑफ इयर्स दॅट गौमुख हॅज रिसिडेड बाय 14 किलोमीटर्स. 14 किलोमीटर्स. मी जेव्हा 2000 साली गेलो होतो, मी आत्ता 2023 साली गेलो त्यावेळेला 3 किलोमीटर आणखी मागे गेलेला आहे. डिझास्टर आहे. कारण हा एक ग्लेशियर समजा कमी झाले तर फ्रेश वॉटर सप्लाय हळूहळू बंदच होईल आणि दिस इज लाईक अ कॅलॅमिटी. त्याच्यामुळे वी हॅव टू प्रिझर्व्ह दिस इकॉलॉजिकल सेन्सिटिव्ह झोन कॉल्ड हिमालयास. अगेन भागीरथी ग्लेशियर. आणि यू कॅन सी ऑटम कलर्स जे म्हणतो आपण, ते ऑटम कलर्स इन द मंथ ऑफ ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये तुम्हाला बघायला मिळतात. द माउंटन्स आर having different view, the plants are having different view, the meadows are having different view. हे तुम्हाला दिसतंय ते गौमुख आहे. आणि गौमुखहून गंगा नदी किंवा ते भागीरथी नदीचा उगम होतो. भागीरथी नदी ही अलकनंदाला जाऊन मिळते, म्हणजे कॉन्फ्लुएन्स होतं त्याचा देवप्रयागला आणि ती गंगा म्हणून ओळखली जाते. ती गंगा इव्हेंच्युअली हरिद्वारहून वेस्ट बेंगॉलला जाऊन आपल्या बे ऑफ बेंगॉलमध्ये जाते. तर this is where the source of Ganga river is. The place is called Gaumukh. Altitude around 13,000 फुटावरती आहे. काही 2000 साली मी इकडे गेलो होतो आणि एका बाजूचं ग्लेशियर पूर्ण कोसळलं होतं आणि मी भागीरथी नदीत ऑलमोस्ट गेलो होतो. ऑलमोस्ट प्राण गेले होते माझे आणि समाव मी वाचलो. 2 माणसं आम्हाला दिसलीच नाहीत. रेस्ट ऑफ अस वेर इंज्युअर्ड बॅडली. पण लोकांनी सांगितलं की यू आर लकी, तुम्हाला गंगा मातेने दर्शन दिलंय. सो दिस इज जस्ट अ ब्रीफ स्टोरी टू टेल अबाउट माय एक्सपिरियन्स विथ गौमुख. अगेन नदीचं पाणी किती प्युअर आहे. राज कपूरनी राम तेरी गंगा मैली सिनेमा काढला होता. जसं ती गंगा तुम्ही हरिद्वारला जाऊन बघाल, आंघोळ करावीशी वाटणार नाही. पण दिस इज हाऊ द रिव्हर लुक्स लाईक ॲट एनी हिमालयन ट्रेक्स. अगेन एकच मध्ये मी सांगतो की थोडा आपल्याला वेळ आवरता घ्यावा लागणार आहे. Yes, We are in yes. an absolutely different zone and mood. Right. But, So just finish it. Yes, I think you can just decide the So I'll trend just, and at the correct moment you can call it. how many minutes we have? You can decide 5-10 minutes, 5 minutes more. At the end of the trek आपल्याला समिट होतं आणि समिट मध्ये पीक्स दिसतात. आपण लवकर आपण पीक्स बघूया जे आपण शेवटी समिटच्या वेळेला बघतो आणि जे आपण बघायला जातो. नंदादेवी हा काग भुसंडी नावाचा पीक आहे. हा द्रोणागिरी आहे जो हनुमानाने उचलला होता.
Again, a Nanda Devi, one of the most beautiful peak and second highest peak in India. Hathi Godi Peak, which is seen from Kuwari Pass. अगेन हा चौखंबा रेंज आहे जे कुवारी पास मधनं दिसतात आणि उजवीकडे जो मोठा ब्रॉड पीक आहे तो कामेट आहे. ओम पर्वत आहे जो कैलास मानसरोवरला जाताना दिसतो आणि एक मजा बघा, हा पीक ज्याच्यावरती बर्फ पडतं ते एक्झॅक्टली ओम सारखं दिसतं. हा नबीडांग नावाची कॅम्प साईट आहे आणि समोरच तुम्हाला ओम पीक दिसतो. अगेन दिस इज कांचनगंगा. हा छोटा कैलास आहे आणि एक छोटा कैलासला आता जायला ऑलमोस्ट व्हेकल जाऊ शकतं, त्याच्यामुळे तुम्ही बाय रोड सुद्धा जाऊ शकता. हे आहे किन्नर कैलास, 5 कैलास पैकी एक. हा आहे टायगर हिल जो कारगिल वॉर मध्ये होता. मी आय थिंक इट्स लाईक क्लोज टू एव्हरीवन आणि त्याचा करता मी हा पीक ठेवलेला आहे. आणि दिस इज माउंट कैलास, द मायटी वन, जिकडे शिवाज अवॉर्ड म्हणतात. हा मी डेराफूक नावाची कॅम्प साईट आहे आणि तिकडनं ऑलमोस्ट समोरच दिसतो आपल्या. त्याच्यामुळे मी रात्रभर या पीक कडे बघत बसलो होतो. आणि दिस इज फिशटेल माउंटन, जे एक नेपाळच्या अन्नपूर्णा बेस कॅम्पच्या ट्रेकला जाताना लागतं. दिस इज कांचनगंगा फ्रॉम गोयचला. अगेन दिस इज फिशटेल माउंटन फ्रॉम अन्नपूर्णा बेस कॅम्प. आणि दिस इज द अर्ली मॉर्निंग व्ह्यू ऑफ कांचनगंगा, जिकडे आम्ही गोयचला म्हणून एक समिट आहे तिकडनं आपल्याला सकाळी दिसतं. आणि दिस इज हरकीदून, जिकडनं नदीचा उगम होतोय आणि हा हरकीदून पीक आहे. अँड दिस इज अन्नपूर्णा, 10th हायेस्ट पीक इन द वर्ल्ड. आणि एक हा अर्ली मॉर्निंग चे ग्लो आहे जो तुम्हाला इट्स लाईक मोस्ट अनफॉर्गेटेबल व्ह्यू तुम्हाला तिकडे बघायला. हा माउंट पॅन्डिम आहे. कॉन्ट्रास्टिंग फीचर्स तुम्हाला बघायला मिळतात, जिकडे ग्रासलँड आहेत आणि पाटणं पीक येतोय. अँड फायनली लास्ट फेवरेट जे आहे ते तुम्हाला शेअर करतो. अँड दिस इज व्हॉट वी सी ड्युरिंग कॅम्प साईट. त्यामुळे एक ढगाचा शेप आणि होणारा सनसेट, तो ग्लो आणि तो अँबियन्स, हा भूतपात्री ट्रेकच्या वेळेला आम्ही घेतलेला फोटो आहे. दिस इज अगेन अन्नपूर्णा बेस कॅम्प, जो आता इकडनं तुम्हाला हेलिकॉप्टर मधनं पोखऱ्याहून 20 मिनिटात येता येतं. त्याच्यामुळे 5 दिवसांचे ट्रेकचे कष्ट वाचतात. फक्त तुम्हाला 25,000 रुपये द्यावे लागतात. दिस इज कैलास आणि मानसरोवर. एक्स्ट्रीमली लकी टू गेट दिस इन वन फ्रेम. धोतुलफुक नावाची कॅम्प साईट आहे आणि एक जन्माष्टमीचा दिवस होता आणि एक फक्त एक 10 मिनिटाकरता विंडो क्लिअर झाली, ढग क्लिअर झाले आणि आम्हाला हा फोटो मिळाला. माउंट कैलास, मानसरोवर, अल्टिट्यूड 16,000 फूट. दिस इज माउंट कैलास आणि त्याच्यासमोर नंदी पीक आहे. तुम्हाला दिसेल तो नंदीच्याच आकाराचा आहे. मिस्ट्री, कैलास इज ऑल बट मिस्ट्री. दिस इज द लेक इन सिक्कीम. आणि एक इकडे आपल्याला बाय रोड जाता येतं. फक्त आपल्याला 10 मिनिटं अलाउ करतात ते बघण्याकरता. आणि एक गुरुडोंगमार नावाची लेक आहे आणि ही 17,000 फूट वरती आहे. हे ड्रँगड्रूम ग्लेशियर आहे जे ऑलमोस्ट रिसीड होत आहे ऍज द डेज गोज. आणि हे तुम्हाला झंस्कार व्हॅलीला जाताना तुम्हाला दिसतं. ऑन रोड तुम्ही बघू शकता. दिस इज आय ऑफ लडाख. हे चिकारवेळेला हे तुम्ही जर समोर बघाल तर पॅनामिक रिजन जो सियाचीन करता जातो, तुम्हाला हा डोंगर चढावा लागतो टू सी दिस लेक. आणि दिस इज कॉल्ड आय ऑफ लडाख. अँड लास्टली, ओम नमः शिवाय. थँक्यू सो मच. सो व्हाय वी शुड ट्रेक, आय जस्ट फिनिश इट ऑफ. मी का ट्रेक करतो? कारण इट मेक्स यू फिअरलेस. तुम्ही सगळ्या कॅलॅमिटीजना सामोरे जातात. इट मेक्स यू स्ट्रॉंग फिजिकली आणि मेंटली. तुम्ही हे सगळं ट्रेक करून आल्यानंतर तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींसाठी तुम्ही बॉदर करत नाही. तुम्ही मॉडेस्ट होऊन जातात, कारण ऑलवेज माउंटनला तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही कोणीच नाही आहात. हे आपल्याला सांगतं की बाबा जर्नी इज ऑलवेज बेटर दॅन डेस्टिनेशन. त्यामुळे आम्ही ट्रेक जेव्हा करतो त्यावेळेला आम्ही खूप हळू चालतो, गोष्टी बघत बघत जातो. कारण कॅम्पसाईट वरनं वरती जाऊन तुम्ही फक्त टेंटमध्ये समजा झोपणार असाल तर जर्नी इज ऑलवेज बेटर. इट मेक्स यू लिव्ह इन प्रेझेंट. पास्ट बघायचं, फ्युचर बघायचं, आज काय आहे ते बघा. भरपूर आहे बघण्यासारखं. अगेन इट टीचेस यू लव्ह अँड ह्युमॅनिटी. मी भरपूर माझे मित्र आणि माझे हार्डकोर जवळचे मित्र, माझे ट्रेकर फ्रेंड्स आहेत. प्रवीण विल ऍग्री विथ दॅट. आणि तुम्ही कम्फर्ट झोन मधनं तुम्ही बाहेर पडता.
तुम्ही आता 5 स्टार मध्ये, तुम्ही हॉटेलमध्ये, तुम्ही रिसॉर्टमध्ये, तुम्ही क्लबमध्ये तुम्ही तुमचं लाईफ घडवाल, पण इकडे तुम्हाला कष्ट भरपूर आहेत. ऍज आय सेड, लाईफ इज नॉट सो सिम्पल ड्युरिंग द ट्रेक. पण तुम्हाला जे बघायला मिळतं, तुम्हाला जे अनुभवायला मिळतं, तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोन मधनं बाहेर आलात तरच तुम्ही बघू शकता. हिल स्टेशन वरती सगळेच जातात, पण हिल स्टेशन वरती आमचा बेस कॅम्प असतो. ऑर्डिनरी लाईफ म्हणून मी सांगितलं, डझंट चार्म यू एनीमोर. मी हिल स्टेशनला जाणं बंद केलंय, कारण हे बघितल्यानंतर हिल स्टेशन डझंट चार्म मी एनीमोर. एनी क्वेश्चन्स यू कॅन ऑलवेज आस्क मी. चॅट बॉक्स मध्ये आलेले काही क्वेश्चन्स yes can I take them? मंदार, मंगलानी मॅडम वॉन्ट्स टू आस्क यू दॅट की तुमच्या ग्रुप मध्ये किती महिला आहेत आणि त्या कुठल्या ट्रेक त्यांनी केलाय? माझ्या ग्रुपमध्ये महिला आहेत. इनफॅक्ट प्रिथा एकच महिला होती आमच्या, जरी विनय होता बरोबर, पण आम्ही जसं मी सांगतो की ट्रेक मध्ये जाताना महिला पुरुष कोणी नसतं. वी आर ऑल ट्रेकर्स. There are a lot of ladies who trek, so there should not be any barrier. There is no barrier. मी काही ट्रेक मध्ये सोलो महिला ट्रेकर्स सुद्धा बघितलेत भरपूर. ओके. सो आणि दुसरा क्वेश्चन आहे की फॅमिली सोबत कुठल्या महिन्यात जाणं, म्हणजे ह्या मे महिन्यात जर जायचं असेल फॅमिली सोबत त्यांना ट्रेकला, तर कुठला ट्रेक तू रेकमेंड करशील आणि तिथे त्यांना थोडा बर्फ पण बघायला मिळेल? नाही, मे महिन्यात तुम्हाला कुठेच बर्फ बघायला मिळणार नाही अनफॉर्च्युनेटली. पण फॅमिली ट्रेक्स मे महिन्यात तुम्ही करू शकता. इनफॅक्ट स्प्रिंग सीझन इज गुड, जिकडे तुम्हाला स्नो सुद्धा बघायला मिळतो आणि तुम्हाला क्लिअर व्ह्यूज मिळतात. हिमालयामध्ये तुम्ही जाणार तर तुम्हाला थोडंफार व्ह्यूज बघायला मिळाले पाहिजेत. मी कैलास मानसरोवरच्या ट्रिपला गेलो होतो, त्यावेळेला आम्हाला एक ग्रुप येताना दिसला, वेर ऑल सॅड, आणि बिकॉज ऑफ अनफॉर्च्युनेट क्लायमॅटिक कंडिशन त्यांना कैलासच बघायला मिळाला नव्हता. त्यामुळे असं होऊ शकतं. पण स्प्रिंग सीझन इज बेटर सीझन फॉर फॅमिली. आणि कुठला बिगिनर्स ट्रेक आहे, दयारा बुगियाल इज वन ऑफ द बिगिनर्स ट्रेक. आणि त्याच्यानंतर कुवारी पास इज बिगिनर्स ट्रेक. आय थिंक हरकी दून सुद्धा मी रिकमेंड करेन बिगिनर्स ट्रेक म्हणून. मंदार, तो खरंच खूप छान अनुभव होता आणि जसं तू म्हणाला नेपाळ इज ऑल, तो दुसराच एक अनुभव आहे. आणि नेपाळमध्ये मी स्वतः असताना जे काय, आणि आता मी जो तुझा दृष्टिकोन आहे, म्हणजे एरोप्लेन मध्ये बसल्यावर पण जे हिमालयन रेंज आपण दिसतो, आपण व्हिडिओ काढतो आणि ते आवडतं आपल्याला काढताना, पण आता ते मी परत जाऊन बघेन आणि तुझ्या दृष्टिकोनातून बघेन आणि आय विल ऑलवेज म्हणजे परत त्याच्या प्रेमात पडेन. आणि नेपाळला प्रॉब्लेम झालेला की इतकं क्लायमेट गडबड होते. सूर्योदयाला गेलेलो आम्ही 4:30 वाजता, पण नाही बघू शकलो कारण क्लायमेट गडबड होते. आणि ते जे सूर्यकिरण पडतात आणि ती अशी ती सोन्याची लखाकी येते त्या पर्वत रांगांवर, तो अगदीच वेगळा अद्भुत अनुभव असतो. तर मी तर खूपच एन्जॉय केलं. मला खरंच खूप आनंद. एअरलाइन्स विल इन्क्रीज द चार्जेस फॉर द विंडो सीट अलॉटमेंट. मॉर्निंगला लेफ्टला जास्त आणि संध्याकाळी राईटचं जास्त. That's a trade secret. That's a trade secret. Keep it that way. Mandar has given a very few good points that come out of comfort zone. Yes. And explore when you can. Second point is don't go to hill stations, but go to the hills. Okay, there you will enjoy nature more. And we have got so used to the city life and our practice and the daily course that we just don't understand what kind of stress levels we are exposing ourselves to. So it's important for everyone to take a break and get yourself away from the daily routine, and you will come back a better person. It's a better perspective that you develop. एक चांगला दृष्टिकोन डेव्हलप होतो. इतर लोक माउंटन्स मध्ये सुद्धा कशी सिंपल राहून सुखी आहे हे बघूनच तुम्हाला समाधान वाटतं आणि यू बिकम अ बेटर पर्सन. नवीन मित्र भेटतात, नवीन मैत्र्या होतात आणि देर इज अ लॉट मोर. देर आर व्हेरी गुड कॉमेंट्स दॅट आर कमिंग अबाउट युअर पिक्चर्स. मंदार, आय मीन टू से मंदार इज our IAPN, so you can directly connect with him anytime. आणि the suggestions about the treks and Himalayan treks, always consult somebody like Mandar who has gone before. He has a lot of suggestions. You can directly speak to him also. Don't rely on the internet, because internet always gives you, like, opinion about mountaineering will be same as that for the medical.
that you will get pushed into some kind of a trekking company without knowing the risk that you are taking. प्रवीण, Mandar मला is फक्त very good एकच प्रश्न photographer. विचार. हा, Even व्हेरी नाईस, we खूप see सुंदर. Mumbai in a different way with his photographs. हो, तू अक्षरशः दृष्टिकोनच No, he बदललायस. used to post in our group. I think recently अच्छा. he is not posting. Okay. Otherwise, every day morning he used to post in our group. राईट राईट. मंदार, मला एक तुला माझ्याकडचा शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. जेव्हा तू हे ट्रेक करून परत येतोस आणि परत तुला तुझ्या प्रॅक्टिस मध्ये जायचं असतं, तर तो स्विच कसा तू बॅलन्स करतो? कारण जेव्हा पण आपण वेकेशन वरनं येतो, आपण ते काही काळ त्याच ह्याच्यात असतो, तर ते तू कसं जमवतोस? पहिले काही दिवस हँगओव्हर मध्ये जातात आणि एक मिस करायला लागलो माउंटन्स की मी फोटो बघत बसतो. अच्छा, आपल्या राम, Hmm? जर कोणाला काही बोलायचं असेल तर विचारू No, शकतो see, की they आता can आपण they can चांगलं- ask directly, unmute, and you can ask the question directly. It is a एक katta, so चांगलं everything is for initiative. open forum. हा, यावर्षी एक चांगलं इनिशिएटिव्ह मी माझ्या पद्धतीने घेतलेलं म्हणजे आमचा ठाणे अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्सचा नेचर वॉक. पहिल्यांदा सगळ्यांना 6:30 वाजता जमून फॉरेस्ट वॉक आम्ही यावेळेला केला. सो दॅट इज वन इनिशिएटिव्ह विच एव्हरी पीपल हु हॅव गॉट ॲक्सेस टू सच एरियाज विच आर क्लोज टू द सिटी. कारण का बऱ्याच लोकांना माहित नव्हतं की आपण ठाण्यामध्ये राहतो अँड वी हॅव गॉट सच वंडरफुल एरियाज इन आवर सराउंडिंग्स. ओके, सो बॉम्बे इज ब्लेस्ड विथ नॅशनल पार्क इन इट्स सेंटर. एक नॅशनल पार्क मुंबईच्या मध्यभागी सिच्युएटेड आहे आणि त्याचे एरियाज, काही एरियाज तर खूप सुंदर आहेत आणि बरेच लोकांनी मुंबईत राहून सुद्धा ते अजून व्हिजिट केलेलं नाहीये. सो दॅट इज द बेस्ट प्लेस टू इवन गेट स्टार्टेड बिफोर यू गो टू द हिमालयाज. कुणाला काही प्रश्न विचारायचे असेल मंदारला तर ओपन फोरम आहे, आपण विचारू शकता. आपण एक पाच मिनिटं घेऊ त्याच्यासाठी. Yes. या, एक प्रश्न प्रत्येकाच्या मनात हेच असतो की आपण जेव्हा ट्रेकला जातो तेव्हा वी आर लिव्हिंग बिहाइंड अवर फॅमिली अँड यु नो लाईक there are certain risks that are involved, and how do you match those expectations and those type of feelings? एक आय थिंक इम्पॉर्टंट आणि डिफिकल्ट क्वेश्चन आहे. कारण कॅम्प साईटला गेल्यानंतर ना चिखलवाड्याला घरच्यांची खूप आठवण येते. राईट, म्हणजे एक सगळ्यांनाच येते, आम्हाला आमच्या जे फेलो ट्रेकर्स असतात. पण देअरफॉर वी गो इन अ ग्रुप जे एक लाईक माइंडेड पीपल आहेत. पण यू आर राईट, बेस कॅम्प पर्यंत किंवा मोबाईल ऍक्सेस होईपर्यंत तो एक स्पेस असतो. हाय मंदार, सुजाता. हाय सुजाता, हाऊ आर यू? मस्त आहे. कसं असतं तू? एकदम सॅटेलाइट फोन वगैरे घेऊन जातोस का मग? का नाही. सगळीकडे युजली मिळतं? नाही, जेव्हा आम्ही ट्रेकला जातो त्यावेळेला आमचं जे गाईड असतात, जे ऑर्गनायझेशन असते, दे हॅव देअर सॅटेलाइट फोन आणि दे आर इन टच विथ द बेस. समजा काही मोठा प्रॉब्लेम झाला तर दे टेक केअर ऑफ. पण आम्ही कोणी सॅटेलाइट फोन घेत नाही. वी जस्ट वॉन्ट टू कट आउट ऑफ द सिव्हिलायझेशन. त्याच्यामुळे आम्ही ते घेत नाही. आय थिंक मंदार मी मिस केलं तुझं प्रेझेंटेशन, पण जर असेल रेकॉर्डिंग तर बघते. बट आय थिंक It will be available on the YouTube will be YouTube. Once we finish, you can go to the Mahakatta YouTube channel and you can see it. perfect. Satellite phones nowadays unfortunately are being allowed less and less by the army. Yeah. For security maybe. Yeah. काश्मीरमध्ये But actually cut off. Like this time I had gone 12 days I was cut off from my family. And rather than me feeling bad, I could really think that time about what my family is thinking about it. But there is a mental preparation that we make that we are not going to be in touch for 12 days, which was a mobile blankout. And that is one advantage which every IAPN should explore in their life, that these treks are giving you such a wonderful opportunity to be, digitally or, communication silence is very essential. I think for the newer generation too, who is so used to phones and tablets and media all the time. I mean, when we were younger, we didn't have all of it. But माझ्या आई बाबांनी मला आणि माझ्या भावाला खूप हिमालयन ट्रेक्सला पाठवलं, इवन फ्रॉम स्कूल डेज. आणि द फ्रेंडशिप्स वी मेड आर टू डेट like. And if you really want to find a good partner or a friend, you should go there because you are tested in the worst of possibilities. And times. If you can get along with someone, you are likely to stick to each other.
So that is like, we had a few friends who married afterwards. Like, so. If you don't fight during acute mountain sickness, then I think really you are made for each other. Praveen, I mean, if you do it properly, then your altitude sickness and all is taken care of by the guide. Has to be important. I mean, the acclimatization and all is done properly. Then. Yes, मग it is सुजाता there, Have you तुला planned? म्हणायचंय का सुजाता Have you तुला any? असं Do you have म्हणायचंय any? का लग्न करायच्या आधी ट्रेकला जाऊन या एकत्र ट्रेकला जाऊन या. Yes. It tells you. It tells you adjustment either level your समजतं. energy matches or don't doesn't ask in match. open forum. आणि टॉलरन्स सहनशक्ती Tolerance, energy match होते की नाही एवढं तरी कळतं. Then you at least can expect the right thing from the right person, you know. If the tolerance doesn't match, तो उगीच expect नहीं करत तुम्ही. राम Yes. नेक्स्ट कट्टे पे कोई विवाह संस्था को बुलाएंगे बोल तो अलग अलग ग्रुप करो उसके लिए. नाही. So Amruta wanted to say something. Yes, Amruta. Yeah, Mandar sir, excellent presentation. मला विचारायचं होतं सर, do you recommend any specific trekking company? कारण का खूप असतात, so how do we choose? I mean, तुम्ही काय recommend करता का? ड्युरिंग माय इनिशियल डेज देर वर नो ट्रेकिंग कंपनीज. आम्ही एक तिकडच्या लोकल्सना घ्यायचो, हायर करायचो आणि जायचो. पण आता देर आर व्हेरियस ट्रेकिंग कंपनीज. फ्यू ट्रेकिंग कंपनीज आय वुड रिकमेंड इज इंडिया इट्स विच आर बेस्ड इन बँगलोर. आणि एक देर इज ट्रेक द TTF म्हणून एक संस्था आहे. त्याच्यानंतर क्लिफ हँगर्स म्हणून काश्मीर बेस्ड संस्था आहे. तर त्यांचे दे आर फेअरली गुड. We have trekked with India X almost say 7, 8, 10 and they are quite nice professionals. Okay, sir. Okay, ठीक आहे. Thank you, sir. Yeah. Mandar, what about Yuva Shakti and YHAI still? Are they still good? YHAI त्यांचे कसं असतं की दे गो टू स्पेसिफिक प्लेसेस. ह्या जागेंवर जात नाहीत. आणि YHAI चं असं आहे की दे आर पेड लेस. द पोर्टर्स आर पेड लेस आणि त्याच्यामुळे ना भरपूर प्रॉब्लेम्स नंतर येतात. म्हणजे यू माइट नॉट गेट द गुड सर्व्हिस. आणि समजा तुम्ही हिमालयात जाताय ना, यू हॅव टू बी लाईक प्रिपेअर्ड फॉर एव्हरीथिंग. त्याच्यामुळे चांगली संस्था असेल तर दॅट होल्ड्स गुड. Always support the trek companies which are formed by locals. There are certain shepherd groups Benefits. and all that. They have also formed up companies. The problem with this, as I told you, the conveyor belt trekking companies is that they build up permanent camps in the hills and they destroy the meadows. And recently, Uttarakhand government has taken a decision. Not even India Hikes is facing a lot of opposition because they just attract the yuppies and they push them. I've seen many people lose their life and sometimes, okay, because hills are very unpredictable. Okay, so they are a little bit dispassionate type. You should always go with the organizer who is a little bit has a more persuasive. They may be a little bit costlier, or go with the local groups because they require support. Because the IT based groups which are based in cities, they are what is there is that they are somewhat they exploit the locals also. So all these are you will come to know of this once you start trekking. Okay. That's Yeah, I mean, most when I probably was start trekking, with whomever it was you many go. years ago, so it Yeah. was only a couple groups, as Bandar was mentioning. Now there are probably more groups. So yeah. The most beautiful treks I have had is with the local guides and local groups, and they have got local master. Master means the person who cooks, and that type of food which they serve you at high altitude is a different topic altogether, Mandar, Yeah. isn't it? Yes. Oh, the Maggie Maggie, and the yes. boiled anda. No, they cook up a really good rustic fare. It's a very simple one, but the taste of that food at that altitude after exercise is something different. Even the khichdi will be mind blown. आम्ही जेव्हा ट्रेकला जातो, ऍज वी गेन अल्टिट्यूड आवर डाएट जस्ट रिमेन्स दाल चावल. त्याच्यामुळे आता सुद्धा मी कुठेही कॉन्फरन्सला गेलो की लंच किंवा डिनर टाइम झाला तर आय स्ट्रेट अवे गो टू दाल चावल काउंटर, टेक इट अँड लिव्ह. तर मला माझे काही क्लोज फ्रेंड मला दाल चावल म्हणतात. दाल चावल अँड जस्ट पुट ऑफ. The gaddis or the horse, the people who manage the horses on the treks. Some treks have horse trails. Yeah. So if you see their food in the morning time, there is a heap of rice and a mound of lot of dal on top of it, and they devour it completely. And they are a different breed altogether. They walk at twice the speed of guides, matching the speed of horses or
ponies that they are traveling with. Yes. They are Ponies. amazing. It's really something which is incomprehensible to any city person. प्रवीण आणि राम ऑलमोस्ट आता 11 वाजत आले आहेत. Yes, yes. we तरीही can speak आपल्याकडे here too. 33 See, it is लोक by आहेत. choice. If somebody wants to ask, येस, आणि आपण Otherwise म्हटलं we होतं की can wind 5 up. मिनिटं देतो. कट्ट्यावरच्या गप्पा रंगल्याशिवाय काही मजा येत Dr. नाही. Preeta wants to say something. Yes. Yeah, I cannot leave. I mean, same thing with Vinay. Without saying that Mandar is an amazing motivator. So every time we come back from a trek, for the typical style is for next 2-3 days he'll put pictures and pictures, and then at the end of the week he'll say, okay, which is the next trek we are going. So he'll already put the name and ask for people to join. So that's Mandar style. Yeah, so तर राम सर, Yes. तुमच्या परवानगीने Yes, tomorrow we पण have to reach at 7 o'clock to Vasi for that fever TOT. येस येस. तर सगळ्यांचे मनापासून आभार. मंदार, खूप मजा आली तुझ्याशी. प्रवीणने ज्या काही गप्पा मारल्या, फोटोज तर ते म्हणजे असे डोळे मिटले तरी ते फोटोज आता समोर येतात आहे. ते किती दिवस तसे राहतील. I should mention that my daughter Nupur helped me with uploading the photos. मला हे PowerPoint आणि हे मला खरंच जमत नाही. I was novice and this is the first time I presented the trekking session. So I thank my daughter for that. आणि आमच्याकडूनही तिला थँक्यू म्हण. ओके, आणि When थँक्यू we सो मच. decided about Mahakatta, first thing came into my mind was trekking, and the first person came in mind was Mandar. So I just called up Praveen and said that you can ask him. And I thank Mandar for agreeing that. Thank you so much. Thank you so much. आणि मी महाएपीच्या वतीने सगळ्यांचे मनापासून आभार मानते. राम, प्रवीण सर, आणि मला संधी दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार. Thank थँक्यू you. सो मच. Thank you. Good Thank you. night. थँक्यू. Good night. Next time with the new Good night. topic, we will meet soon. Yeah.